नगरसेवकाचे उमेदवार आणि सर्व आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार करतील यासाठी सर्वांनी आपण त्यांना मतरूपी आशीर्वाद द्यावा आणि भारतीय जनता पार्टीचा न भूतो न भविष्यती असा विजय करून दाखवावा आणि संपूर्ण महाराष्ट्रात सावंतवाडीमध्ये सर्वाधिक मताधिक्याने भारतीय जनता पार्टी विजयी झाली त्यासाठी गुलाल कसा उधळला जातो याचा आपण चित्र निर्माण करूया असं मी सर्वांना आवाहन करतो। मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे इथे ऋण व्यक्त करतो। इथेच थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद संजूभाई। संजूभाई गेली कित्येक वर्ष आपण या सावंतवाडीमध्ये कार्यरत आहात, तर त्या सावंतवाडीचे जे काही प्रश्न आहेत त्याचा बारकाईने आपला अभ्यास आहे आणि त्या दृष्टीने आपण जे आत्ता जे काही सांगितलं ते खऱ्या अर्थानं ती वचनबद्धता यापुढे पूर्ण केली जाईल याची ग्वाही आजच्या या सभेच्या निमित्तानं मी बबनरावांना विनंती करतोय की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी सर्वच उमेदवारांच्या वतीनं आपलं मनोगत व्यक्त करावं। गेली कित्येक वर्ष या माणसाने सावंतवाडीचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला। माजी नगराध्यक्ष बबनराव साळगावकर। नमस्कार। आजच्या सावंतवाडी शहराच्या नगर परिषद 2025च्या निवडणुकीच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार नगरसेविका उपस्थित बंधू भगिनींनो मातांनो, आजच्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सावंतवाडी शहराच्या विषयावरती नगरपरिषद निवडणुकीच्या बाबत ज्या विकासात्मक मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवली जात आहे। बांधवांनो, सुरुवातीचा या क्रम या ठिकाणी मी मांडेन या ठिकाणी की गेले 6 महिने आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांचा प्रयत्न होता की बबन साळगावकर हे भारतीय जनता पक्षामध्ये असावेत आणि त्यांचे अत्यंत जवळचे विश्वासू कार्यकर्ते तो प्रयत्न करत होता, परंतु मन असं सांगत होतं की आता बस हे थांबवावं आणि आता राजकारणाला पूर्ण विराम द्यावा। परंतु रवींद्र चव्हाण साहेबांचे प्रयत्न, त्यांच्या कार्यकर्त्यांचे प्रयत्न सातत्याने चालू राहिले आणि शेवट निर्णय केला की रवींद्र चव्हाण साहेबांच्या बैठकीमध्ये बसल्यानंतर ते म्हणाले की बबन, तुझे भविष्यातील विकासात्मक जे विजन आहे आणि सावंतवाडी शहरासाठी जे एक चांगलं काम आपण केलं ते भविष्यामध्ये पुढे नेता येईल आणि खऱ्या अर्थानं रवींद्र चव्हाण साहेबांनी जो विश्वास दिला त्याबद्दल रवींद्र चव्हाण साहेबांना मी मनापासून धन्यवाद देतोय। कारण अनेक काही विषय उपरे राहिलेत, नंतरच्या काळामध्ये अनेक विषय झाले, त्यानंतर मी ते नगरपरिषद सोडून बाहेर पडलो आणि नंतरच्या कालावधीमध्ये म्हटलं की राजकीय संन्यास घ्यावा, परंतु रवींद्र चव्हाण साहेबांनी विश्वास दिला की ह्या शहराचं व्हिजन पुढे न्यायचं आहे। मला माझं कसं आहे की माझ्या हातामध्ये जरी सुई जरी असली तरी आपण लढू शकतो आणि हा विश्वास रवींद्र चव्हाण साहेबांनी दिल्याबद्दल त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतोय। भारतीय जनता पक्षाला धन्यवाद देतोय, त्यांनी जो मान सन्मान दिला त्याबद्दल त्यांचे आभारही मानतोय। आता राहिला आपला नगरपरिषद निवडणुकीचा विषय। यामध्ये जो भारतीय जनता पक्षाने अत्यंत असा वचननामा आपल्या समोर सादर केलाय, या वचननाम्यामध्ये प्रत्येक विषयावरती त्यांनी टच केलाय आणि हे विषय जर संपूर्ण सावंतवाडी शहरामध्ये भविष्यामध्ये आपण करू शकलो तर खऱ्या अर्थानं सावंतवाडी शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, ही मी या ठिकाणी ग्वाही देतोय। आपल्या ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्या श्रद्धाराजे भोसले या राजघराण्यातील असतील, परंतु खऱ्या अर्थानं बघितल्यानंतर ते सावंतवाडी शहरामध्ये फिरत असताना त्यांना जो मिळालेला असलेला पाठिंबा, तो प्रचंड पाठिंबा त्यांना मिळतोय आणि खऱ्या अर्थानं सावंतवाडीचा भविष्याचा विकास त्यांच्या हातामध्ये असेल आणि त्याच निवडून येतील एवढी या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतोय। श्रीमंत शिवरामराजे भोसले, बापूसाहेब महाराज यांनी त्या काळामध्ये जे विजन देऊन या शहरासाठी जे काही मार्गदर्शक तत्व निर्माण केली आणि त्या खऱ्या अर्थानं या शहरामध्ये चांगला विकास होऊ शकला। बापूसाहेबांचा उल्लेख
आपले गांधीजी यांनी रामराज्य म्हणून त्याला केला होता, रामराज्य असा त्यांचा उल्लेख केला होता. एवढं सुंदर या ठिकाणी प्रशासन त्यांनी दिलेलं आहे. आणि भविष्यामध्ये प्रशासन सावंतवाडी शहराला देत असताना सावंतवाडीचे सर्व नगरसेवक एक चांगला असा उपक्रम या ठिकाणी राबवतील. आपण या ठिकाणी आपल्या जाहीरनाम्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न अत्यंत महत्वाचा प्रश्न. आपल्या सावंतवाडी शहराचे अनेक विहिरी, जवळजवळ 80% विहिरी या खराब होत चालल्या आहेत. आणि जर अंडरग्राऊंड ड्रेनेज जर केलं नसेल तर भविष्यामध्ये असलेला पाण्याचा साठा हा नष्ट होईल. आणि भारतीय जनता पक्षाने अत्यंत महत्वाचा विषय या ठिकाणी केला, सेंट्रलाइज्ड अंडरग्राऊंड ड्रेनेज. बांधवांनी हा विषय आम्ही अनेक वर्ष मांडत गेलो, परंतु तो विषय अजेंड्यावरती घेतला गेला नाही, नाकारला. डिसेंट्रलाइज ज्यावेळी ड्रेनेज होईल त्यावेळी ठिकठिकाणी असे ते डबके निर्माण होतील आणि खऱ्या अर्थानं ते दुर्गंधी संपूर्ण शहरभर पसेल. आणि म्हणून डिसेंट्रलाइज ड्रेनेज हे सावंतवाडीच्या शहराच्या दृष्टीने उपयुक्त आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या अजेंड्यावरती हा विषय आहे. दुसरा विषय भारतीय जनता पक्षाने घेतलेला, सावंतवाडी शहराला 24 तास पाणी देण्याचा. शिरसिंगे धरण मंजूर आहे, गेले 20 वर्षे हे धरण पूर्ण होऊ शकलं नाही. हे जर धरण पूर्ण होऊ शकलं असतं तर सावंतवाडी शहराला 24 तास पाणी उपलब्ध होऊ शकलं असतं. मी काल आपले पालकमंत्री राणे साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी म्हणाले यासाठी लागणारा सर्व निधी आपण उपलब्ध करून देऊ. आणि तो निधी उपलब्ध झाल्यानंतर सावंतवाडी शहराला 24 तास पाणी देण्याचं अभिवचन भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलं आहे. शहराचा पर्यटन विकासाचा आराखडा भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जे खेळाचं मैदान आहे, एक सुसज्ज असं मैदान या ठिकाणी आपण निर्माण करू शकतो. असं पार्किंगचा विषय सावंतवाडीचा अत्यंत गंभीर विषय, पार्किंगचा विषय आहे. आणि पार्किंगचा विषय हा अत्यंत ह्या जाहीरनाम्यामध्ये देऊन संपूर्ण शहराचं पार्किंग सुसज्ज पार्किंग असं निर्माण करू असं जाहीरनाम्यामध्ये या ठिकाणी दाखवण्यात आलं आहे. वार्डामध्ये गार्डन निर्माण होतील, वार्डामध्ये जिम निर्माण होती, हे भारतीय जनता पक्षाने या वचननाम्यामध्ये दिलं आहे. सर्व नाल्यावरती साईड ऑल बांधण्याचं एक सुंदर असं नियोजन दिलेलं आहे. शहरातील आरोग्याच्या व्यवस्थेवरती विशेष लक्ष भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. डास निर्मूलनासाठी भारतीय जनता पक्षाच्या वचननाम्यामध्ये आम्ही केलेला आहे. सावंतवाडीचा घनकचरा व्यवस्थापनचा विषय आहे. घनकचरा व्यवस्थापन जवळजवळ 8,000 स्क्वेअरची इमारत त्या ठिकाणी मी नगराध्यक्ष असताना त्या ठिकाणी बांधली गेली, परंतु नंतरच्या काळामध्ये तिथं लक्ष दिला गेलं नाही. परंतु भविष्यामध्ये हा प्रोजेक्ट संपूर्ण महाराष्ट्राला एक आदर्शवत प्रोजेक्ट दिसेल आणि संपूर्ण सावंतवाडी शहराचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतलं जाईल असा हा प्रोजेक्ट बनवला जाईल. लाखे वस्तीवरती विशेष सुविधा देण्याचा या भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये अभिवचन दिलं आहे. दर्जेदार असे भव्य पर्यटन महोत्सव जो 2019च्या नंतर पर्यटन महोत्सव बंद पडला, तो पर्यटन महोत्सव येणाऱ्या जानेवारीमध्ये सुरू करण्याचं अभिवचन भारतीय जनता पक्षाच्या वतीने दिलं आहे. घरगुती गॅस कनेक्शनाचं नागरिकांना क्रीडा संकुले असतील, बाहेरचा ओढावरती रखडलेले मटन मार्केट आहे, महिलांसाठी विशेष प्रशिक्षण देण्याचं अभिवचन या ठिकाणी, महिलांसाठी रोजगार सक्षमीकरण असे संपूर्ण या ठिकाणी जे संगीत क्षेत्र असेल, नाट्य क्षेत्र असेल, अशा स्वरूपाचं भारतीय जनता पक्षानं या ठिकाणी जाहीरनामा या ठिकाणी दिला आहे. भविष्यामध्ये ते पूर्ण करणारच. परंतु सावंतवाडी नगर परिषदेच्या वतीनं करत असताना मी 4 कामं केली ती तुमच्यासमोर ठेवतोय की पाणी पुरवठ्याचा विषय 64 कोटीची नळ पाणी योजना ही भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष मंत्री असताना त्यांनी मंजूर केली, म्हणून आज त्याचं काम सुरू आहे. आणि नरेंद्र डोंगरची जवळजवळ 19 लाख रुपये खर्च करून नवीन नळ पाणी योजना ही मी नगराध्यक्ष असताना निर्माण केली. त्याचं 5 लाख लिटरचं पाणी सावंतवाडी शहरासाठी मिळतंय. त्याचबरोबर केसरीचा उद्भव आणि संपूर्ण सावंतवाडी शहराला मुबलक पाणी देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या वतीने राहील एवढी या ठिकाणी ग्वाही देतोय. भविष्यामध्ये चांगलं सुसज्ज आणि जे भ्रष्टाचार विरहित आणि सामान्य समाजातील शेवटच्या पायरीवरील व्यक्ती ही नगर परिषदेने येऊ शकेल असं प्रशासन आम्ही या ठिकाणी देण्याची ग्वाही या ठिकाणी देतोय आणि याच ठिकाणी देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद बबनराव. गेली कित्येक वर्ष या सावंतवाडीचं बारकाईनं अभ्यास आपल्याकडून झालेला आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार तर नगराध्यक्ष तर तुम्ही होताच,
पण त्याही पलीकडे जाऊन या सावंतवाडीतील लोकांशी आपली नाळ जोडलेली आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी काही भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतोय. सन्माननीय ॲडव्होकेट सिद्धांत भांबुरे, स्वागत नाटेकर, ॲडव्होकेट संजू शिरोडकर, सन्मान्य प्रमोद कामत, सन्मान्य गुरु पेडणेकर, सन्मान्य रवी मडगावकर, सन्मान्य दादू कविटकर, सन्मान्य शीतल राऊळ, सन्मान्य संतोष राऊळ, सन्माननीय मायकल डिसोदा, सन्माननीय ॲडव्होकेट परिमल नाईक, सन्माननीय विलास जाधव, सन्माननीय चेतन चव्हाण, माजी नगराध्यक्ष दोडामार्ग, सन्मान्य सुधीर दळवी, सन्माननीय गजाभाऊ गावडे, सन्माननीय दिलीप भालेकर, आपल्याला विनंती आहे. या सर्वांना विनंती आहे, आपण कृपा करून कविटकर साहेब आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावर, रवी मडगावकर साहेब आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावर यावं. तू बोलते मग. सन्माननीय मिसबा शेख आपल्याला विनंती आपण व्यासपीठावर यावं.
असतो. धन्यवाद. सावंतवाडीकरांना आपल्याला माहिती आहे इथं जी माणसं बोलली ती गेली कित्येक वर्ष राजकारणामध्ये या सावंतवाडीच्या सगळ्या भागाशी परिचित आहेत. सखोल अभ्यास त्यांचा झालेला आहे. मी संध्या तेरसे मॅडमना विनंती करतोय आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाचा शहर विकासाचा महासंकल्प काय आहे ते आपण वर्णन करावं. नमस्कार सर्वांना. माझी नम्र विनंती आहे, दोन्ही हात वर करून आपण घोषणा द्यायची आहे. देणार ना माझ्याबरोबर घोषणा? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. नमस्कार. आपण इथे सगळेजण जमलो आहोत ते येणाऱ्या 2 डिसेंबरला जी नगरपंचायतची निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आणि तुमच्याशी संवाद साधण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी तुम्हा सर्व मतदार बंधुभगिनींशी आज प्रत्यक्ष संवाद साधायला इथे येणार आहेत. काही वेळातच आमच्या सर्व मान्यवरांचे इथे आगमन होईल. पण इथे मुद्दा म्हणून मी तुमच्या समोर उभी आहे ते भारतीय जनता पार्टीला आपण मतदान का करावं. आणि इथे जवळपास उपस्थितांमध्ये 60% जास्त माझ्या महिला भगिनी आहेत. म्हणून आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण मतदारांमध्ये 55% जास्त मतदार महिला भगिनी आहेत. तुम्ही सगळ्यांनीच प्रत्येक वेळेस आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांचं भाषण ऐकलं असेल. त्याच्यात त्यांनी प्रत्येक वेळेस माता भगिनी आणि देशाची लेक जी आहे तुम्ही आम्ही त्यांनाच केंद्रबिंदू ठेवत आजपर्यंत 2014 पासूनच्या ज्या योजना आणल्या आहेत. का बरं असं वाटलं असेल मोदीजींना की महिलांसाठी काहीतरी करावं? असा कधी विचार मनात आला असेल ना की महिलांसाठी का देतात? आमचे पुरुष बांधव नेहमी म्हणतात सगळं काय त्या महिलांकाच देतात. पण मोदीजींनी असा विचार केला की सर्वात प्रथम म्हणजे आपण एकमेव जगभरातला एकमेव देश आपला भारत आहे ज्या देशाला मातृत्वाची उपमा दिलेली आहे. भारत माता म्हणतो आपण. आणि ह्या मातेला वंदन करत असतानाच माझ्या देशात राहणारी प्रत्येक महिला, माझी प्रत्येक माता भगिनी ही सुखी समाधानी असावी. आणि ती जर असेल सुखी समाधानी तर तिचं कुटुंब आणि योगायोगाने तिचा गाव, तिचा तालुका, जिल्हा आणि आपला देश हा पुढे जाईल. कारण जर ती महिला समाधानी असती तर तिच्या कुटुंबातल्या येणाऱ्या नव्या पिढीला ती खूप काही चांगले आदर्श देऊ शकते, चांगलं शिकवू शकते. आता सगळ्यात आपली आत्ताची जी सुरू आहे आपल्या सगळ्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना, त्या योजनेतनं मुद्दामून महिलेला का दिलेत 1500 रुपये दरमहा? कारण ती महिला त्याचा उपयोग नुसतं स्वतःसाठी नाही तर संपूर्ण कुटुंबासाठी करेल. तुम्हाला मला मुद्दामून सांगायला इथे आवडेल की अशा आपल्या महाराष्ट्रातल्याच अनेक महिला आहेत ज्यांनी या 1500 रुपये जे महिन्याला मिळतात त्याच्यावरती आपले उद्योग पण सुरू केले आहेत. कोणी म्हणेल 1500 रुपयात काय उद्योग येतो? तर त्याच्यासाठी मी मुद्दा म्हणून सांगेन तुम्हाला की आपल्या शासनाच्या विविध योजना आहेत. अगदी तुम्हाला 1 लाखापासून ते 50 लाखापर्यंतचं कर्ज आपल्याला मिळू शकतं. मग हे कर्ज फेडायचं कसं? कुठलाही उद्योग करायचा असेल तर त्या उद्योगाला गती यायला साधारणतः 1-2 वर्षाचा काळ जातो. मग ते कर्ज फेड करताना तुम्हाला ह्या 1500 रुपयाची मदत होते. तुमच्या मुलीला एखादं शिक्षण द्यायचं असेल, एखादा क्लास लावायचा असेल तर आपल्याला कुठेतरी वाटतं की अरे बाबा आता कसं करू, जाऊ दे कर घरातच अभ्यास, असं सांगण्यापेक्षा ते 1500 रुपये तिच्या भविष्यासाठी आपल्याला वापरता येतात. मग ही जी आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबाची काळजी कोण घेत आहे? भारतीय जनता पक्षाचं आमचं नेतृत्व, देशाचं नेतृत्व आणि जगात ज्यांना सन्मान दिला जातो ते भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी. तुमचा, माझ्या घरातल्या मुलीचा आणि माझ्या घरातल्या वृद्ध आईचा पण जे विचार करतात तर आपण ते कशासाठी करतात? देशासाठी करतात. मग आपलं सगळ्यांचं काय कर्तव्य आहे? आपण वोट कोणाला द्यायचंय? कोणाला द्यायचंय वोट? मोठ्याने बोला. वोट कोणाला देणार आहे आपण?
कमळाला, आणि हे वोट आपलं कोणाला जाणार आहे? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना जाणार आहे. इथे आलेला प्रत्येक जण आपण कमळाला मतदान करणारच आहात, पण आपल्या प्रत्येक नातेवाईकाला, मित्राला, सहकारी, शेजारी त्यांना सांगा की माझ्या देशावर माझं प्रेम आहे. हे कोणी मला सांगितलं? सिद्ध करून नरेंद्र मोदींनी सांगितलं. आजपर्यंत नेते होऊन गेले, त्यांनी काय सांगितलं? मी देशासाठी करतो, आमचा पक्ष करतो. नरेंद्र मोदींनी काय सांगितलंय? माझ्या देशातला शेवटचा माणूस, शेवटची महिला किंवा शेतकरी, याच्यामुळे माझा देश मोठा होतोय, मी मोठा होतोय, पण माझ्यामुळे देश मोठा होत नाही. म्हणून मोदीजी सांगतात उद्योग करा, उद्योजक व्हा. याच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत. योजना आणल्यानंतर काय आता आपण सांगतोय की आत्मनिर्भर भारत अंतर्गत आपल्या देशात जे उत्पादन होतं ते देशातल्या लोकांनी सगळ्यांनी खरेदी करा. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे तर आपला देश जो 2014 मध्ये 11व्या स्थानावर होता आर्थिक स्थानावर जगात मध्ये, तो आता 4थ्या स्थानावर माझ्या देशातल्या लोकांच्या उद्योजकता वाढीमुळे झाला. हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतात. माझ्या बचत गटाची महिला जी एक छोटा उद्योग करेल, तिची आर्थिक उलाढाल जी होईल, ती देशाच्या आर्थिक पाठबळ देशाला मिळतं तिच्यामुळे, आणि तिचाही देशाच्या वाढीत सहभाग आहे. हे कोणी सांगितलं? नरेंद्र मोदींनी सांगितलं. मग माझ्या देशाच्या मोठा होण्यात, देश आर्थिकदृष्ट्या जगामध्ये पुढे जाण्यात माझा हात आहे, आणि हे शिकवलं आपल्या मोदीजींनी आपल्याला. एरवी वाटतं मी करेन, माझ्या घरातल्या कुटुंबाचं त्याच्यात भरण पोषण करेन, मुलांना शिकवेन, एवढंच मी काम करते. पण तुम्ही करत असलेली प्रत्येक उलाढाल ही देशाच्या आर्थिक सक्षमतेकडे देशाला नेते. आणि म्हणूनच आज जेव्हा आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होता, किंवा महिला उद्योजक नवीन नवीन तयार होत आहेत, युवा उद्योजक तयार होत आहेत, देशामध्ये अनेक प्रकारचे उद्योग, आणि देश जे काही देशाला गोष्टी लागतात ते बाहेरून आयात न करता आपल्या देशातल्याच लोकांनी उत्पादन केलेल्या आपण गोष्टी खरेदी केल्यानंतर, रोजच्या वापरातल्या खरेदी केल्यानंतर आपला देश आर्थिकदृष्ट्या महासत्ता म्हणजे 1 नंबरमध्ये जगात येईल. आणि त्याच्यात माझ्या देशातल्या प्रत्येक नागरिकाचा वाटा आहे, हे मोदीजींनी आम्हाला सांगितलंय. आणि आमचा ऊर, देशाच्या प्रती आमचं कर्तव्य आम्ही निभावतोय, हे आम्हाला कोणी सांगितलं? तर नरेंद्र मोदींनी सांगितलं. म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी नरेंद्र मोदीजींना साथ देत, त्यांच्या पाठीशी खंबीर बनत, देवाभाऊ महाराष्ट्राचे जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहून त्यांना सोबत घेत, आपला जसा महाराष्ट्र संपूर्ण देशात 1 नंबरचा आपल्याला आर्थिकदृष्ट्या आहेच, पण अजून त्यांच्यासोबत आपण त्यांचे हात बळकट करायचे आहेत. म्हणून इथून जाणाऱ्या आज प्रत्येकाने एक लक्षात ठेवा की भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे ते आपण आणायचे. आपल्या सावंतवाडीमध्ये मला विशेषतः आमच्या युवराज्ञीबद्दल बोलायला आवडेल. युवराज्ञांची माझी ओळख एक 8 दिवसापूर्वीची, जेव्हापासून आम्ही प्रचार कार्यात लागतो. पण आपल्याला माहिती आहे, एखाद्या व्यक्ती समजायचं असेल आपल्याला तर 5 मिनिटं पण पुरतात आणि 5 वर्ष पण त्याला पुरत नाहीत. मग असं असताना एका राजघराण्यातली व्यक्ती, अगदी डाऊन टू अर्थ म्हणजे ज्याला म्हणतात जमिनीवर पाय असलेली अशी व्यक्ती आहे. त्यांचा स्वभाव, तुम्ही त्यांचे सगळे रील्स बघितले असतील, त्यांच्याबद्दल त्या स्वतः बोलताना आपल्या सावंतवाडीबद्दल जी आत्मीयता आहे, ही आत्मीयता कशामधनं आली की माझ्या पूर्वजांनी किंवा त्यांचे सासरे असतील, आजोबा असतील किंवा पणजोबा असतील, यांनी जे काही सावंतवाडीसाठी केलं. तुम्हाला माहिती आहे, आपण जेव्हा सून म्हणून कुठल्या घरात जातो तेव्हा आपलं काय कर्तव्य असतं तर माझ्या घरातल्या कुटुंबाने जे केलंय ते मी पुढे पुढे नेत जावं. आणि आज सावंतवाडीसाठी आजच्या बदलत्या काळाप्रमाणे राजकीय क्षेत्रात येऊन आपण समाजासाठी जास्तीत जास्त चांगलं काम करू शकतो. म्हणून आज सन्माननीय श्रद्धाराजे तुमच्या सर्वांसाठी आपली सेवा द्यायला राजघराणं प्रत्येक वेळेस सावंतवाडीसाठी आजपर्यंत काहीतरी करतच आले त्यांच्या नेहमीच्या परंपरेप्रमाणे. पण आज समाजात राजकीय क्षेत्रात उतरून जे आपल्याला चांगलं काम महिलांसाठी विशेषतः त्यांना करायची इच्छा आहे, त्या त्यांच्या बोलण्यातून नेहमी हे सांगत असतात. आणि बोलताना माणूस राजकारणासाठी म्हणून की आश्वासनासाठी बोलणारा कुठला आणि एक आपल्या स्वतःच्या मनापासून बोलणारा कुठला हे आपल्याला सगळ्यांना नक्कीच लक्षात येईल.
आणि आमचे 20ही नगरसेवक जे आहेत ते आपापल्या भागात आपली कामं नक्कीच चांगल्या प्रकारे करतील आणि ते करतील हे नुसतं मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती म्हणून सांगत नाही, तर त्यांच्या मागे आज आपल्या जिल्ह्यात असलेले भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे आहेत. तेही तुमच्याकडे प्रत्येक ठिकाणी वॉर्डमध्ये बैठका घेऊन सांगतात. कारण जर पालकमंत्री यांच्याकडेच जिल्ह्याचा सर्व कारभार असतो आणि आपल्या ज्या काही गरजा सावंतवाडी शहराच्या आहेत, आम्ही बोलताना आम्हाला सन्माननीय श्रद्धा राजे यांनी पण सांगितलं की मला काहीतरी एक वेगळा दृष्टिकोन मी शहरासाठी ठेवला आहे. अगदी काही वर्षापूर्वी किंवा जेव्हा त्यांचे पूर्वज हे काम करत होते, छोटंसं शहर होतं. आता आपलं शहर वाढतंय, त्याच्यामुळे सगळ्याच गरजा आपल्या वाढलेल्या आहेत, पण त्याकडे आजपर्यंत लक्ष दिलं गेलं नाही. आणि आज त्या अगदी सुशिक्षित असल्यामुळे किंवा टेक्निकली काही गोष्टी आपल्या ज्या शहरासाठी करायचं आहे, शहर पुनर्बांधणी जी पूर्णपणे आपली विकासाची करायची आहे, त्या करण्यासाठी त्यांनी नक्कीच विविध धोरणं अवलंबली आहेत. त्याच्यासाठी त्यांनी विविध योजना ज्या संस्था असतात त्यांच्याशी पण संपर्क साधलाय. सावंतवाडी शहराचा, विकसित सावंतवाडी शहराचा आराखडा त्यांनी बनवायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यासाठी त्यांची टीम काम करते. तर याच श्रद्धा राजेंना त्यांचं जे ध्येय सावंतवाडीसाठी आहे, विकसित सावंतवाडी, सुंदर, स्वच्छ आणि पर्यटनासाठी आकर्षण अशी सावंतवाडी बनवायचं आहे. त्यासाठी श्रद्धा राजेंसहित आमच्या 20ही उमेदवारांना तुम्ही सगळ्यांनी 2 तारखेला कमळ या निशाणी समोर बटन दाबून विजयी करा, एवढीच विनंती करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅडम. यानंतर दादू कवटकर यांना विनंती करतोय, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्मान दादू कवटकर आपल्याला शहर विकासाचा महासंकल्प याबद्दल बोलण्यासाठी येत आहेत. धन्यवाद तरसे मॅडम. या जिल्ह्यामध्ये कार्यरत असताना आपण अनेक विकास कामांमध्ये प्रत्यक्ष सहभागी होता. दादू कवटकर आपल्या समोर संबोधित करताना. जमलेल्या माझ्या सावंतवाडीतील मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आपण इथे कशासाठी जमलेलो आहोत हे आपल्या सगळ्याच वक्त्यांनी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. आमचे प्रमोदजी महाजन प्रत्येक सभेला म्हणत असत असे आल्यानंतर की साखरपुड्याला जर एवढी गर्दी आहे तर लग्नाला काय होईल. त्याचप्रमाणे आज 2 तारीखला जरी इलेक्शन असलं तरी आजच्या महाप्रचार सभेला आपण सर्वजण एवढ्या बहुसंख्येनं इथे जमलेला आहात. मी तुमचे आभार मानतो आणि येणाऱ्या 2 तारीखला तुम्ही सर्वजण आपल्या सगळ्या उमेदवारांना बहुमताने निवडून द्याल अपेक्षा व्यक्त करतो. या सावंतवाडी शहराचं एक वेगळं कर्तन हे मानलेलं जातं. आमच्या कविवर्य आचार्यांनी प्रके अत्र्यांनी या सावंतवाडीला अंगठीचं उदाहरण दिलं होतं. कारण मध्ये मोती तलाव आहे, चारी बाजूनी निसर्गरम्य असं अरण्य आहे आणि वरून बघितल्यानंतर एक अंगठी आहे सावंतवाडी असं दृश्य दिसतं. आणि या सावंतवाडी शहरामध्ये आपण पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टी जवळजवळ इथे आपण इलेक्शन सगळे उमेदवार लढत आहोत, एक व्हिजन घेऊन लढत आहोत. मागच्या वेळी सुद्धा अपुरा टायमिंग मिळालं होतं. पार्टीनं बऱ्याच आपल्याकडे इच्छा व्यक्त केल्या होत्या आणि तुम्ही आम्हाला नगराध्यक्ष बहाल केलं होतं, पण त्याच्यात टायमिंग कमी असल्यामुळे आणि सरकार अस्थिर असल्यामुळे आपल्याला काही गोष्टी करता आलेल्या नाही आहेत. आज एक संधी चालून आलेली आहे. आपले सगळे उमेदवार सुशिक्षित आहेत, निष्कलंक आहेत आणि त्यात करून नगराध्यक्षाच्या उमेदवार सौभाग्यवती श्रद्धाताई भोसले मॅडम या उच्च शिक्षित आहेत, अभ्यासू आहेत. सावंतवाडी शहराची त्यांना पूर्ण जाण आहे. तरी पण त्यांच्यावर होणाऱ्या टीका कुणीही आपण उत्तर देत नाही आहोत आणि त्याच्यावर होणाऱ्या टीकांवर आपण आपल्या करणीतनं आपल्या कामातनं त्या प्रत्येकाला मिळणार आहे. श्रद्धाताईंवर टीका करत असताना थोडंसं आजूबाजूला बघायला पाहिजे. एक राजघराण्याच्या जरी त्या सुनबाई असल्या
तरी त्या आमच्या भगिनी आहेत, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. ह्याही सगळ्यांनी स्मरण करून आपल्या लक्षात ठेवलं पाहिजे. आणि राजघराण्याची सून त्या आपल्या नगरपालिकेत आता इथे नगराध्यक्ष म्हणून विराजमान होणार आहेत. त्यांच्यासाठी त्यांच्या बरोबर असलेले आपले सगळे नगरसेवक अनुभवी आहेत. खास करून आपले माजी नगराध्यक्ष बबनराव साळगावकर अनुभवी व्यक्ती, तेही आपल्याला एक प्लस पॉइंट आहे. आणि अशा संपूर्ण सावंतवाडीत आपण 20+1 नगराध्यक्ष आणि 20 नगरसेवक एकदम चांगल्या ताकदीचे आपण उमेदवार म्हणून दिलेले आहेत. या सर्वांना बहुमतानं निवडून देण्याचं काम आम्ही तुमच्यावर सोडत आहोत. कारण इथे जमलेले सगळे जे मतदार आहेत हे सावंतवाडी सोडून बाहेरचे मतदार आणलेले नाही आहेत. प्रत्येक प्रभागामधून आपण इथे आलेला आहात, प्रेमापोटी आलेला आहात, प्रेमाखातर आलेला आहात. येणाऱ्या 2 तारीखला सावंतवाडी नगरपालिकेचं इलेक्शन होणार आहे. आपापल्या प्रभागात आपण जागरूकतेनं मतदान करण्याचं मी तुम्हाला आवाहन करतो. जास्तीत जास्त मतदान करा आणि भारतीय जनता पार्टीचं ट्रिपल इंजन सरकार, डबल इंजन आता आहेच, पण सावंतवाडीच्या म्युन्सिपाल्टीमध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीचं सरकार इथं स्थापन व्हावं आणि ट्रिपल इंजिन सरकार, जेणेकरून जोरदार सावंतवाडी टू दिल्ली अशी एक्सप्रेस धावायला पाहिजे. त्यामुळे आपल्या सावंतवाडीतील कामं नितेश साहेब सुद्धा आपले पालकमंत्री यांनी वेळोवेळी प्रत्येक प्रभागामध्ये आश्वासनं दिलेली आहेत. जोपर्यंत ते पालकमंत्री म्हणून आहेत, मंत्री आहेत, तोपर्यंत त्यांचा आपल्याला भरपूर फायदा होणार आहे. आणि तो फायदा करून घेण्याचं काम आपल्या सावंतवाडीकर या वासियांचं आहे. कारण त्यांनी सांगितलेलं आहे प्रत्येक वार्डमध्ये जी रखडलेली कामं असतील ती कुठलीही कामं तुम्ही आपल्या नगरपालिकेमध्ये आणून द्या. सत्ता आल्यानंतर एक त्या मार्गानं अभ्यास करून आपण ती सगळी कामं मार्गी लावणार आहोत असं आपल्याला आश्वासित केलेलं आहे. तसेच आज आपल्या इथे थोड्याच वेळात आपले प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण साहेब सुद्धा आपल्याला इथे संबोधित करणार आहेत. एवढी मोठी माणसं आपल्या समोर आपल्याला संबोधित करणार आहेत. आणि आपली जी कामं आहेत ती सगळी कामं ह्या लोकांकडून आपल्याला करून घ्यायची आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की सर्वांनी येणाऱ्या 2 तारीखला आपापल्या वार्डमध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार कमळ या निशाणीवर जास्तीत जास्त मतदान करून भारतीय जनता पार्टीला तुम्ही निवडून द्याल अशी मी आशा व्यक्त करतो. परत तुम्हाला एकदा धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की वंदे. भारतीय जनता पार्टीचा. आणि यानंतर एवढ्या मोठ्या संख्येनं जी माता भगिनींची इथं संख्या आपल्याला दिसते, हम किसी से कम नाही म्हणत प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आज आघाडीवर आहेत. आणि या महिलांचं या जिल्ह्याचं नेतृत्व करणारी प्रथम महिला श्वेता कोरगावकर मॅडम, आपल्याला विनंती करतोय की आपण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या भगिनींना संबोधित करावं. नमस्कार. श्रीदेव पाटेश्वर चरणी नतमस्तक होऊन आज व्यासपीठावरील सन्माननीय सर्व माझ्या समोर बसलेले माझा सगळा महिला राज. आज पुरुषांच्या तोडीला तोड नाही आहे, पण महिलांनी आज इथं जास्त संख्या देऊन आज महिला राज इथं तयार केलेला आहे. त्या सगळ्या माता बहिणींना माझा पहिला मानाचा मुद्रा नमस्कार. आपण आज इथं 2 डिसेंबरला होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान प्रचार सभेला इथं उपस्थित आहात. आज आम्ही बघतोय की सावंतवाडीच्या आज वाडीमध्ये आम्ही फिरत आहोत की आज या निवडणुकीच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीचे 21 उमेदवार इथं आज विकासाच्या दृष्टी ठेवून आज इथं तुमच्या समोर आलेले आहेत. सन्माननीय देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजींच्या सरकारामध्ये आम्हा महिला भगिनींना मध्यस्थान केंद्रस्थान दिलेलं आहे. आपण म्हणतो की मोदीजींनी ज्या काही योजना महिलांसाठी दिलेल्या आहेत त्या फक्त आपली महिला सक्षम होण्यासाठी केलेल्या आहेत. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना, माझ्या सगळ्यांना मी विनम्र अभिवादन करून एवढीच मी तुम्हाला सांगू इच्छिते की
आज तुम्ही बघताय, जेव्हा 2014 मध्ये सन्माननीय आपले मोदीजी पंतप्रधान म्हणून विराजमान झाले, जवळजवळ 21 वर्ष आज पूर्ण 11 वर्ष पूर्ण झालीत. आज मोदीजी आज विराजमान आहेत आणि जो देशाचा कायापालट झालेला आहे, 2014 पूर्वीचा भारत आणि 2014 नंतरचा भारत तुम्ही बघताय किती आपल्या देशामध्ये बदल झालेला आहे. आज हेच विजन घेऊन आपल्या देशात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी आणि आपले प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवी दादा आज आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी आणि नारायण राणेजी आपले खासदार एक दिलाने एक संघाने आपल्या जिल्ह्याचा विकास होण्यासाठी झटत आहेत. आज आपण बघतोय की सन्माननीय आपल्या देशाच्या पंतप्रधानांना आपला 2047 पर्यंत आपला देश अखंड भारत करायचा आहे आणि हा अखंड भारत फक्त एकटे मोदी करू शकत नाही, तर तुम्हा सर्वांचे हात त्यांचे हात बळकट करण्यासाठी एक हाती सत्ता येणे गरज आहे. दिल्ली पासून गल्लीपर्यंत जर भाजपचं कमळ फुटलं तर आपली विकासाची गंगा आपल्या गलीगोळीमध्ये येऊ शकते. त्यामुळे मी सर्वांना एकच विनंती करते की वरपर्यंत खालीपर्यंत एकाच पक्षाची ही सत्ता हवी आहे. आज मी सावंतवाडीमध्ये जेव्हा फिरत आहे तेव्हा बघते की ह्या ज्या 18 मूलभूत गरजा आहेत ह्या आपल्याला मिळणारच आहेत, पण त्या 18 मूलभूत गरजा आपल्या हक्काच्या आहेत आणि त्या आपल्याला मिळायलाच पाहिजे. पण जो सावंतवाडीच्या नागरिकांनी मतदारांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवून 15 वर्षे त्यांना सत्ता उपभोगायला दिली, तसा हवा तसा विकास आज सावंतवाडीचा झालेला नाही आहे. तो आज विकास आम्हाला आज आपले हे नवे चेहरे देऊन आज करायचा आहे. आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सन्माननीय श्रद्धा आमच्या राणी भोसले आहेत. खरोखरच त्यांचं एक वेगळं मिशन आहे. त्या उच्च शिक्षित आहे. त्यांनी त्यांचा एक आपल्या सावंतवाडी नगर परिषदेला एक चांगलं असं विजन घेऊन ते आज वावरत आहेत. त्यात प्रत्येक तळागाळातील माता भगिनींना मतदारांपर्यंत पोहोचत आहे. आम्ही त्यांच्या सोबत आज आहोत. खरोखरच ग्राउंड लेवलवर काम करणारी आज ही महिला आहे आणि ह्या महिलेला जर तुम्हाला नगराध्यक्ष पदी जर विराजमान करायचं आहे तर तुमच्या मतदान रूपी आशीर्वादाची गरज आहे. आज सावंतवाडीच्या इतिहासात ही लाकडी खेळणी चितळाळी जी लाकडी खेळण्यामुळे जगप्रसिद्ध आहे. आज या लाकडी खेळणी म्हणा किंवा ह्या जत्रोत्सव म्हणा किंवा मोती तलाव जी ही कोकणची संस्कृती आहे, ही राजघराण्यामुळे इथं आज 350 वर्षाची परंपरा आहे आणि ह्या राजघराण्यामुळे आज ही इथं टिकून आहे. आणि खरोखरच ही आज तुमच्या सावंतवाडी वासियांच्या अस्मितेची आज ही लढाई आहे आणि तुम्हाला सावंतवाडीच्या सर्व नागरिकांना मतदारांना मी एवढेच एक भाऊक मी हाक मारते की अस्मितेची निवडणूक आहे आणि तुम्ही ही अस्मितेची निवडणूक उंचावर घेऊन जाणार आणि नगराध्यक्षाच्या पदी आमच्या श्रद्धाताईंना बसवणार, एवढं मी तुम्हाला आश्वासित करते. आज आपण बघतोय की आपल्या सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब त्यांच्यासोबत आपले रवी दादा आपल्या जिल्ह्यासाठी भरघोस असा निधी घेऊन येत आहेत आणि आज आपल्याला सावंतवाडी साठी जर तुम्ही एक हाती सत्ता दिली तर तुम्हाला ह्या 5 वर्षात आपली विकसित सावंतवाडी बघायला मिळणार आहे. मी सर्व माता भगिनींना विनंती करते, ह्या मतदान राजाला विनंती करते की हे आपले सगळे 10 वॉर्डमध्ये प्रभागामध्ये जे उमेदवार आहेत, नवीन आहेत, उच्च शिक्षित आहेत, थोडे यातले अनुभवी आहेत. सन्माननीय राजूबेग सारखे 5-5 टर्म्स इथं त्यांनी नगरसेवक म्हणून जनतेची सेवा केलेली आहे. अशा आपल्या अनुभवी आपल्या उमेदवाराला तुम्ही नक्कीच आशीर्वाद देऊन आज सावंतवाडीच्या विकासाला कटिबद्ध राहून तुमच्या या मतदान रूपी आशीर्वादाची खूप खूप गरज आहे. मी सर्वांना विनंती करते की तुम्ही आपल्याला हा आशीर्वाद रूपी आशीर्वाद नक्कीच द्या. आज मी ह्या पाटेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन मी तुम्हाला विनंती करत आहे आणि इथं मला तुमच्यासोबत संवाद साधण्याची संधी मिळाली त्याबद्दलही मी तुमचे आभार मानते आणि आपल्या
म्हणजे आपले पालकमंत्री किंवा रविदादा येत आहेत, तुम्हाला आपले अनुभव असे त्यांच्या तोंडून आपल्याला विचार ऐकायला मिळणार आहेत, त्या आपण विचार ऐकूया. आणि मी इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅडम. रामराज्याच्या राजघराण्याचे वंशज सन्माननीय लखमराजे भोसले साहेब आपल्याला संबोधित करतायत आणि इथं उपस्थित होत आहेत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब. त्यांचं मनापासून स्वागत. आज हे नगरपंचायतच्या इलेक्शनच्या निमित्ताने आज जाहीर सभा या गांधी चौकात केलेलं आहे. त्याच्यासाठी आपले उपस्थित व्यासपीठावर उपस्थित सगळेच मान्यवर आणि इथं समोर सगळे सावंतवाडीकर भाऊ बहिणी सगळ्यांना नमस्कार. केव्हा आम्ही विचार केला की आपल्याला नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये उतरायचं आहे, तेव्हा आम्ही म्हटलं की एकच मुद्दा आहे आपल्याला आणि एक मुद्दा आहे की लोकांच्या सेवासाठी आणि ह्या शहराच्या विकासासाठी. आणि तेच मुद्दा घेऊन पुढं आपली भारतीय जनता पार्टी त्यांच्या आशीर्वादाच्यामुळे ते आपल्याला उमेदवारी जाहीर झाली आणि ते आपल्याला सपोर्ट मिळालं. आणि आम्हाला खात्री आहे की त्यांच्या सपोर्ट आणि आशीर्वादाच्यामुळे हे पुढचं 5 वर्ष आपण चांगलं सक्षमपणे काम करू शकतो. पण थोडं मला वाटतं की इतिहासाच्या बद्दल थोडं जाणून घेऊया आणि आपण या पुढच्या काळामध्ये काय करू शकतो. हे सावंतवाडी शहराची स्थापना झाली होती म्हणजे खेम सावंत तिसरेच्या टायमाच्या वेळामध्ये. त्यांनी पाणी पुरवठाचं ह्या तलावाचं हे सावंतवाडी शहर बसवलं होतं. ते एक चराटाची वाडी होती आणि ती सुंदर वाडी होती आणि त्याला आज आम्ही सावंतवाडी म्हणतो. तीच वाडी आज ह्या म्हणजे 300 वर्ष पासून ते चालू आहे ती वाडी. आणि तीच कुठेतरी आपल्याला राजघराणी भरपूर काळामध्ये आपल्याला त्यावर लक्ष देऊन म्हणजे बापूसाहेब महाराजाच्या टाइमामध्ये ती नगरपालिका पण स्थापन केली होती. आपल्याला देशाला स्वातंत्र्य नाही मिळाली पण तेव्हा त्यांनी लोकांच्या हातात एक नगरपालिका हातात दिली आणि म्हटले लोकांनी त्यांची सेवा करायला पाहिजे. म्हणजे तो तसा राजा होता की त्यांनी सगळं चावी लोकांच्या हातात दिली. आणि तीच विषय आपण घेतो इथं समोर की आज पण आम्ही एकच विषय म्हणतो की काय पण असेल ते राजवाडा असेल मोती तलाव असेल ते सगळं आम्ही नुसतं एक त्याचं संरक्षण काय एक राखणदार करतो पण ते सगळं मोती तलाव असेल राजवाडा असेल ते लोकांचा राजवाडा आहे, ते लोकांचं मोती तलाव आहे. भरपूर गोष्टी या मागच्या काळामध्ये आपण लक्ष देऊन केलेल्या ह्या पूर्वजांनी आरोग्य सेवा असतील ह्या पूर्ण ड्रेनेज सिस्टम असेल ते सगळं त्या काळामध्ये केलं होतं. त्या काळाच्या नंतर असं परत पूर्ण जीवन लोकसंख्या वाढत गेली पण त्याच्यावर लक्ष दिलं गेलं नाही. मला वाटतं परत तो काळ येतोय आणि मला वाटतं श्रीदेव पाटेकर आणि उपळकरच्या आशीर्वादाने मला वाटतं आज ती संधी त्या कारणामुळे मिळते की कुठेतरी ती ताकद भारतीय जनता पार्टी म्हणजे केंद्रात आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि इथं आज ह्या नगरपालिकामध्ये मला 100% खात्री आहे की आपण सगळे सावंतवाडीकर तुम्ही आमच्या मागे राहणार ठामपणे आणि आज म्हणजे 3 तारखेला तुम्ही आम्हाला निवडून 100% देणार. आणि मला वाटतं की सगळ्यात तो महत्वाचा प्रॉब्लेम तोच आहे की ड्रेनेज आणि आरोग्य सेवा आणि त्याच्यावर 100% आपण लक्ष देऊन ते 100% करून पूर्ण करणार. त्या काळामध्ये केलं होतं राजघराणी आणि ह्या काळामध्ये पण 100% भारतीय जनता पार्टीला आम्ही सपोर्ट करून ती सगळी सिस्टम चांगल्या पद्धतीने अभ्यास पूर्ण करून ते संपूर्ण पद्धतीने करून घेणारच. आज
म्हणजे माझे पत्नी श्रद्धा राजे त्यांचं उमेदवारी म्हणजे नगराध्यक्ष म्हणून दिलेली आहे. ते पण एक सामान्य कुटुंबावरूनच आहे. तिचं लग्न राजकारणाचं झालेलं आहे. तर काय पण समस्या असतात, काय पण अडचणी असतात, ते 100% समजू शकतात. आणि सगळ्यात महत्वाचं गोष्ट की आज आपण म्हणतो, काय मागच्या काळामध्ये पण म्हणत होतो की राजघराण, काय राजेसाहेब, काय राणीसाहेब, काय राजमाता, ते एक पद लोकांनी दिलेलं आहे. ते लोकांच्या मनाने दिलेलं आहे. कशा त्यांनी लोकांची सेवा केलेली आहे. ते पद कुठेतरी आमच्या पूर्वजांनी काम करून, लोकांची सेवा करून त्याच्यामध्ये कुठेतरी गमवलेलं आहे. आणि खरंच मला भाग्य वाटतंय की ह्या परिवारमध्ये माझा जन्म झालं. पण केव्हा ते जन्म झालं तर एकच गोष्टी आपल्याला आठवण ठेवून आपण काम केलेलं आहे की आपलं जन्म ते लोकसेवेसाठीच आहे आणि लोकांसाठीच आहे. आपलं हेतू कशासाठी पण नाही आहे. आपले जमीन येतील जातील, पैसे येतील जातील, पण लोक आपल्यासोबत 100% राहणार आणि इथल्या पुढच्या काळामध्ये राहणारच आणि राहणारच. आपले शिवरामराजे पण आमदार होते ह्या मागच्या काळामध्ये 25-30 वर्ष. आणि आम्हाला दुःख वाटतंय की 25-30 वर्षाचा गॅप पडला आणि आमचे माझे वडील असतील, राजेसाहेब असतील आणि राजमाता असतील, त्यांचं समाजसेवाचं वेगळं प्रकरण होतं की म्हणजे ते राजकारणात केव्हा पुढे नाही आले, पण ते शिक्षणाच्या माध्यमातून, आपली शिक्षण संस्था असतील त्याच्या माध्यमातून आपण मदत केली. केव्हा पण शासनाला जमीन उपलब्ध पाहिजे होतं तर त्यामध्ये त्यांनी जमीन उपलब्ध पण करून दिलेली. म्हणजे उदाहरण असेल की आपलं आंबेडकर स्मारक पण असेल आपल्या जेलच्या बाजू, आपलं जगन्नाथ गार्डन असेल ते पण असेल, आपली वरची म्हणजे टाकी कुठे नरेंद्र डोंगरमध्ये केलेली आहे ती पण कुठेतरी आपण त्या काळामध्ये दिलेली आहे. आपलं शिल्पग्राम कुठेतरी पर्यटनाच्या दृष्टीने आपण केलेली आहे, ती पण जमीन आपण दिलेली आहे. नगरपालिकाची बिल्डिंग कुठं आहे ती पण त्या काळामध्ये बापूसाहेब महाराजांनी त्यांनी हँडओव्हर लोकांना केलेली आहे. आणि असं अनेक जमीन आम्ही अजूनपर्यंत द्यायलाच तयार आहे. आमच्यासाठी लोकांचा आशीर्वादच आम्ही इथं आज नगरपालिकामध्ये पण असेल काय पण असेल, आमचं अजिबात, मी एक प्रश्न करेल की एकच करायला आणि एकच मुद्दा असेल ते लोकांसाठीच आहे आणि आम्ही लोकसेवाच करणार आहे आणि या पुढच्या काळामध्ये पण तसंच राहणार आहे. भरपूर विषय येतात की लोकांना राजवाडामध्ये येणं अडचण होते, काय आमच्यावर संपर्क करायला अडचणी होतील, पण मी तुम्हाला 100% खात्रीने सांगू शकतो, तुम्ही म्हणजे आमच्याकडे कोण हॉटेलमध्ये पण कामं करायला येतात आणि आम्ही संपर्क कोण करतो म्हणजे आमचे कार्यकर्ते असतील आणि केव्हा पण आज म्हणजे ह्या 10-12 दिवसामध्ये म्हणजे युनानी साहेब असतील ते प्रचारामध्ये जातात. साहेबांचं आगमन होतंय. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं आगमन कार्यक्रमस्थळी होतंय. त्यांच्यासोबत सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, सन्माननीय जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, सन्माननीय अतुलजी काळसेकर सर, सन्माननीय विशालजी परब साहेब, सन्माननीय वेदिका ते परब मॅडम, सर्व प्रतिमांना साहेब पुष्प अर्पण करतील. इतर सर्व मान्यवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यांच्यासोबत सन्माननीय नितेशजी राणे साहेब,
आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी आपल्याला विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. शहर विकासाचा महासंकल्प भारतीय जनता पार्टीच्या वतीने उभं असलेलं सगळंच युवा आणि बुजुर्ग असं मिक्स असलेलं, मी सर्वांना विनंती करतोय आपण कृपा करून स्थानापन्न व्हावं. मी सांगत होतो की थोडे अडचणी असतात केव्हा लोक म्हणतात की राजकारणाला जायला आणि आपल्याला भेटायला, पण तुम्ही आमच्या कोण आपल्यासोबत हॉटेलमध्ये काम करतात, कार्यकर्ते असतील, आणि ह्या छोट्या मागच्या काळामध्ये युवराणी साहेब केव्हा फिरत होते ह्या शहरामध्ये, आणि मागचे माझे 3-4 वर्ष ह्या गावामध्ये प्रवास करताना, ग्रामीण भागमध्ये प्रवास करताना केव्हा पण आपलं संपर्क राहिलंय. आम्ही एक सामान्य व्यक्तीसारखीच वागलोय आणि एक सामान्य घरांवरून असंच आहे तसंच आम्ही वागतो आणि एक मित्रासारखंच आम्ही राहतो तुमच्यासोबत. तर भरपूर लोक विषय मांडायला त्यांना सोपं पडतंय आणि मी असंच 100% तुम्हाला घेतली सांगू शकतो की आम्ही तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध राहणार. आम्ही तिथं तुमच्याकडे काम करणारच. आम्ही तुमच्या दरवाजापर्यंत पोहोचणार. आम्ही या नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये पण बसणार, पण आपण तुमच्या लोकांच्या दरवाजापर्यंत पोहोचणार, तुमच्या अडचणी समजून घेणार आणि तुमचं काम कसं पूर्ण होईल आणि तुमच्या अडचणी कसे सॉल्व्ह होतील त्याच्यावर आपण लक्ष देऊन काम करणार. तर माझं तेच एक म्हणणं आहे की आज तुम्ही सगळेजण उपस्थित आहे आणि आज पुरी सावंतवाडी शहर, आपण सगळे सावंतवाडीकर, आपण सगळे जण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आपले 20 उमेदवार नगरसेवकसाठी आणि एक नगराध्यक्ष म्हणून तुम्ही त्यांच्या ठामपणे तुम्ही त्यांच्या मागे राहावा आणि आम्ही पुढचे 5 वर्षांमध्ये आम्ही 100% तुम्हाला गॅरंटी देतो की कुठेतरी तो चित्र सावंतवाडीचा आपण बदलून दाखवू आणि तो सरकार असेल, तो लोकांसाठी असेल आणि लोकांच्या सेवासाठी असेल आणि विकसित सावंतवाडी करायसाठी असेल. एवढंच मी म्हणेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामराज्याचे वंशज सन्माननीय लखमराजे भोसले साहेब, आणि यानंतर मी सर्व मान्यवरांचं स्वागत करायची विनंती करतोय. सन्माननीय विशालजींना विनंती आहे की त्यांनी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी, यांचं स्वागत करावं. भारतीय जनता पार्टी यांचं स्वागत करावं. विशाल सन्माननीय विशालजी परब साहेब यांच्या शुभ हस्ते स्वागत होतंय. आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र तथा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यांच्यासोबत आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांचं स्वागत विशालजींना विनंती करतो. मनोजजींच्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत केलं जातंय, ज्यांच्यामध्ये आपण नेहमी दादांची प्रतिकृती बघतो. मनापासून आपलं स्वागत. त्यानंतर सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब, जिल्हाध्यक्ष, यांचं स्वागत करायची विनंती आहे. विशालजींना विनंती आहे त्यांचं स्वागत करावं. सन्मान विशाल परब साहेब. आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते मान्यवरांचं स्वागत केलं जातंय. सन्माननीय अतुलजी काळसेकर सर इथं उपस्थित आहेत, प्रदेश उपाध्यक्ष, ज्यांचं स्वागत करायची विनंती आहे. सुधीरजी त्यांचं स्वागत करतायत. अतुलजी मनापासून आपलं हे स्वागत. सोबतच या व्यासपीठावर आणि समोर आपण बघतोय प्रचंड असा जनसमुदाय, ज्यामध्ये महिलांची लक्षणीय संख्या. या महिला जिल्हाध्यक्षा सन्माननीय श्वेता कोरगावकर मॅडम यांचं स्वागत करायची विनंती आहे. मी वेदिकाताईंना विनंती करतो की त्यांचं स्वागत त्यांनी करावं. वेदिकाताई परब मॅडम, आपल्याला विनंती आहे श्वेता कोरगावकर मॅडम यांचं स्वागत करावं. मनापासून स्वागत.
इथं उपस्थित आहेत सन्माननीय विशालजी परब साहेब, यांचं स्वागत करायची सुधीरजींना विनंती करतोय. आपण गेली अनेक वर्ष बघतोय, या जिल्ह्यातच नव्हे, या सावंतवाडी तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात सुद्धा अनेक मोठे कलाकार, अनेक कार्यक्रम करून युवाईला आकर्षित करणारा हा नेता. वेदिकाताईंचं स्वागत करायची विनंती आहे. मोहिनी मडगावकर मॅडम यांना विनंती आहे, वेदिकाताईंचं त्यांनी स्वागत करावं. एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते असं म्हणतात. विशालजींच्या धर्मपत्नी वेदिका विशाल परब मॅडम यांचं स्वागत मोहिनी मडगावकर मॅडम करतायत. मी मोहिनी ताईंना विनंती करेन की श्रद्धाराजे भोसले यांचं स्वागत करावं, जे आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि जे आपल्या भावी नगराध्यक्ष आहेत असं मी म्हणेन. ही जनसंख्या बघून आपल्याला विश्वास आहे. त्याचबरोबर लखमराजे भोसले इथं उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत सुधीरजींना विनंती आहे, त्यांचं स्वागत करावं. तसंच माजी जिल्हाध्यक्षा संध्या तेरसे मॅडम सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत करायची विनंती आहे. मी नूतन नगराध्यक्षांना विनंती करेन, ज्या भावी नगराध्यक्ष आहेत त्यांनी संध्या तेरसे मॅडमांचं स्वागत करावं. कारण भविष्यातला आपला पुढचा काळ यांच्या मार्गदर्शनाखाली आपण निश्चितपणे विकासाची कामं करणार आहात. गेली अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये महिलांचं सक्षमीकरणासाठी संध्या तेरसे मॅडम आणि सर्वांतर्फे शहर कार्यकारिणी व युवा कार्यकर्ते यांच्या वतीनं रवींद्रजी चव्हाण साहेब आणि राणेसाहेबांचं पुष्पहार घालून स्वागत केलं जात आहे. आणि आपल्या तरुणाईला नेहमी ही अपेक्षा असते की मान्यवरांचं स्वागत मोठा पुष्पहार घालून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करावा. एक सुंदर सोहळा संपन्न होतोय असं म्हणायला हरकत नाही. ही खरं तर आहे प्रचार सभा. आपल्या सावंतवाडी शहर विकासाच्या दृष्टीनं आपण जो महासंकल्प करणार आहोत, जनतेला जी आश्वासनं देणार आहोत आणि भारतीय जनता पक्षाने देशातच नव्हे राज्यापासून या तालुक्यापासून जे विकास कामं केलीत, भारतीय जनता पार्टीचा भारत माता की धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. मी यानंतर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रद्धाराजेंना विनंती करतोय की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मान्यवरांसोबत त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उपरलकर आणि आपण सर्वांना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. सावंतवाडीच्या नगर अध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी निवडणूक लढण्याची आणि आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण जी, माननीय खासदार नारायण राणे जी, माननीय पालक मंत्री नितेश राणे जी, माझे शक्तिस्थान युवराज लखमराजे भोसले आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी माझा मनपूर्वक नमस्कार. आम्ही प्रचाराच्या निमित्ताने गेले काही दिवस सावंतवाडीचे लोकांशी वार्तालाप केलं आणि सावंतवाडीचे लोकांनी आणि आम्हाला भरभरून प्रेम दिलं आणि स्वीकार केलं. यासाठी आपण सर्वांचे आभारपूर्वक नमस्कार. मला आपण सोबत एक पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. जेव्हा मी वॉर्ड नंबर 4 मध्ये फिरत होते तेव्हा माझी भेट एक आजींशी झाली होती. आजींनी मला जवळ बसून घेतलं आणि सांगितलं की तुमचे जे विचार आहे सावंतवाडी विकासाचे ते मला खूप आवडले. तुम्ही काम करा, आम्ही निश्चित तुमचे पाठी आहे आणि काय काळजी करू नका.
ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्टी आहे, कारण आपला हेच प्रेम काम करण्याची आम्हाला ताकद देत आहे. जेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार घरोघरून फिरून प्रचार करत होते आणि सावंतवाडीच्या विकासाचा अभ्यास करत होते, तेव्हा आम्हाला जाणवले की सावंतवाडी शहराला नियोजनाचा 350 वर्षाचा इतिहास आहे. आमचे पूर्वज रघुनाथ महाराज आणि श्रीराम महाराज यांनी सावंतवाडी शहरासाठी ड्रेनेज सिस्टम उभी केली होती. आज सावंतवाडीच्या लोकसंख्या वाढली आहे. ते लक्ष घेऊन टाउन प्लॅनिंग इम्प्लिमेंट केलं पाहिजे आणि ते आम्ही प्रयत्न करणार आहोत. सावंतवाडीची आरोग्य सुविधा सुधारण्याची अतिशय गरज आहे आणि हे मी निश्चित सांगू शकते की आम्ही लक्ष देणार. तिसरी गोष्टी आम्हाला जाणवली की सावंतवाडीमध्ये रोजगार आणि पर्यटनाची गरज आहे. हायवेमुळे सावंतवाडीच्या बाहेरून जाणारा लोक सावंतवाडीमध्ये येऊन आपल्या शहरमध्ये राहतील, यासाठी सावंतवाडीमध्ये हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि मनोरंजन सुविधा वाढायची गरज आहे. त्यामुळे आपली लाकडी खेळणी, काजू, कोकम आणि स्थानिक वस्तूंना बाजारपेठ भेटेल. मी माझं शिक्षण बिझनेस मॅनेजमेंट आणि हॉटेल मॅनेजमेंटमध्ये केलं आहे. माझ्या शिक्षणाचा उपयोग करून सावंतवाडी लोकांना नवीन बिझनेस चालू करण्यासाठी आम्ही प्रोत्साहित करणार आहोत. शहराची वॉटर स्कीम, शहरातील एसटी स्टँड, वीकली बाजार या सर्व गोष्टींना आम्ही लक्ष देणार आहोत. आणि सर्व महत्त्वाची हे गोष्टी, मला सावंतवाडीचे महिलांसाठी रोजगार वाढायचा आहे. मला सावंतवाडीचे महिलांना आत्मनिर्भर बनवायचं आहे. आमच्या बीजेपी पक्षाने सावंतवाडी शहरासाठी वचननामा तयार केला आहे आणि आपण सर्वांना भारतीय जनता पार्टीला यश दिले तर आम्ही ते करून दाखवू. मी सावंतवाडीकरांची सून आहे आणि हे माझं सौभाग्य आहे. आमचे पूर्वज बापूसाहेब महाराज, पार्वती देवी, शिवरामराजे भोसले आणि माझे राजमाता सत्वशीला देवी भोसले यांनी संस्थान व सावंतवाडीच्या लोकांसाठी खूप चांगलं काम केलं आहे आणि हे माझ्यासाठी अभिमानची गोष्टी आहे. आम्ही त्यांचा वारसा पुढे घेऊन जाणार आहोत. मला सावंतवाडीकरांनी मुलगी, बहीण आणि सुनेसारखे प्रेम दिले आहे आणि मला मनापासून स्वीकारले आहे. राजकारणात मी नवीन आहे, पण विकसित सावंतवाडी हे माझी जिद्द आहे. आणि आज सावंतवाडीची परिस्थिती बघून माझी हे जिद्द वाढली आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने पुढील 5 वर्षांमध्ये सावंतवाडी कायापलट आम्ही करून दाखवणार आहे. आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवारांना भरभरून मत देऊन विजयी करावे हे नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावंतवाडी. धन्यवाद. आपण ज्या घराण्यात सून म्हणून आलात त्या घराण्याचा उज्ज्वल असा इतिहास आहे, ज्याचा रामराज्य असा उल्लेख केलेला आहे. यानंतर आतापर्यंत सावंतवाडीच नाही तर या संपूर्ण जिल्ह्यातील युवकांना आपल्या पक्षाच्या दिशेने वळवण्यासाठी अनेक कार्यक्रम राबवणारे, त्याचप्रमाणे थोर व्यक्ती, थोर कलाकार यांना या जिल्ह्यात आणणारे, अनेक सामाजिक उपक्रम राबवणारे आणि तसेच दूरदृष्टी आणि क्षमता असणारं नेतृत्व म्हणून ज्यांचा उल्लेख होतो. युवकांना या पक्षामध्ये भरघोसपणे ज्यांच्या पाठिंब्यामुळे, ज्यांच्या युवाईच्या प्रेरणेमुळे युवक त्यांच्याकडे आकर्षित होतात. सन्माननीय विशालजी परब साहेब आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होत आहेत. अनेक मोठे प्रकल्प आणण्यासाठी विशालजींचा संकल्प आहे. यापुढे आपल्याला ते बघतील आणि 3 तारीखला युवाईची ताकद काय हे आपण बघणार आहोत. विशालजी परब साहेब. सर्वप्रथम सर्व आमच्या या सावंतवाडीची ग्रामदेवता सिद्धेव पाटेकर आणि उपरलकर देव या देवांना वंदन करतो.
विशेष म्हणजे आपल्या मुस्लिम समाजातील म्हणा किंवा ख्रिश्चन समाजातील सर्व देवतांना मी वंदन करतो. त्यामुळे सर्वांनी आपण हात वर करून जयघोष करायचा आहे. भारत माता की. जर आवाज जसा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टीचे सैनिक म्हणून आम्ही कसा असला पाहिजे हे आपल्याला सर्वांना महाराष्ट्राला दाखवायचं आहे. भारत माता की. भारत माता की. वंदे वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी या उजव्या किंवा डाव्या साईडला जर आपल्या माय माऊली कोण आल्या असतील त्यांना उन्हामध्ये कृपया उभं ठेवू नये अशी मी आमच्या तरुण मित्रांना सांगतोय की त्यांना असेल तर खुर्ची द्यायची आहे आणि आपण थोडंसं कष्ट घ्यायचे आहे. या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवणे गरजेचं आहे. कारण आज जी काय सभा मंडपामध्ये जी काय गर्दी झाली आहे ती कालपासून चर्चेचं उधाण आलंय आणि या ठिकाणी विशेष म्हणजे साहेबांचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. मित्रो, या महाराष्ट्र राज्याचे मंत्री, कॅबिनेट मंत्री आणि त्याचप्रमाणे तुमच्या आमचे सर्वांचे लाडके पालकमंत्री सन्माननीय नितेशजी साहेब यांचं सुद्धा मी स्वागत करतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब यांचं सुद्धा मी स्वागत करतोय. आमच्या महिला अध्यक्ष कोरगावकरजी मॅडम आहेत. सर्वांचं नाव घेत नाही कारण खूप ऊन लागायची परिस्थिती झाली आणि गरमी वाढत चाललेली आहे. या ठिकाणी सकाळी 9 वाजल्यापासून असंख्य मंडळी आमच्या या शहरातनं यायला सुरू झालेली आहेत आणि या ठिकाणी सर्वांचं प्रेम पाहिल्यानंतर, एवढी गर्दी पाहिल्यानंतर वाटतोय की 3 तारीखचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला जास्त भाषण न करता एवढंच सांगतो की आपल्या सर्वांना सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेबांचं आणि नितेशजी राणे साहेबांचे काही महत्त्वाचे मुद्दे ऐकायचे आहेत. परंतु मी जाता जाता काही महत्त्वाचे 2 पॉईंट सांगतो कारण भाषणं तर होतच राहतील. या सावंतवाडीचा विकास आणि विकासावरतीच आजची सभा आहे. माझ्या पत्रकार बांधवांना सांगतोय कारण उद्याचं हेडिंग हे भारतीय जनता पार्टी आणि विकास, डेव्हलपमेंट आणि पुढील 5 ते 10 वर्षात भारतीय जनता पार्टी या सावंतवाडीचा आलेख कसा बदलेल यावरतीच आपली सभा आहे. इतर टीका टिप्पणी 1,00,000% नसणार आहे एवढं आपल्या मित्रांनी समजून घ्यायचं आहे. कारण आजच्या या सभेचा महत्त्वाचा मुद्दा एकच आहे की आज या ठिकाणी आमच्या या नगरीचे नगराध्यक्ष म्हणून सौ भोसले मॅडम या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी आमच्या पक्षाने ज्या दिवशीपासून नेमणूक केली, पक्षाचा नगराध्यक्षाचा एबी फॉर्म दिल्यापासून आजपर्यंत आजून पिंजून आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या मुलांनी, सैनिकांनी, सर्वांनी एकत्रित सुद्धा काम केलेलं आहे. टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही कारण खरोखरच जो उन्हामध्ये काम करतोय त्याच्यासाठी टाळ्या मारायला हरकत नाही. त्याचप्रमाणे आमचे सर्व 20च्या 20 नगरसेवक खूप जोमामध्ये या ठिकाणी शहरामध्ये कार्य करताना पाहतोय आणि दिसतंय. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की सावंतवाडीतील सर्व आमच्या माऊली किंवा सर्व वडीलधारी मंडळींना मी एवढंच सांगतो की या ठिकाणी सावंतवाडीचा कायापालट कोण करू शकत असेल तर फक्त भारतीय जनता पार्टी करू शकते. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि राज्यामध्ये सर्वांचे लाडके देवाभाऊ आहेत आणि महत्वाचं म्हणजे विशेष म्हणजे सन्माननीय आमच्या या जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत. ज्यावेळी चव्हाण साहेब ठरवतायत किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब ठरवतायत त्यावेळी ती घटना घडते आणि चांगलं आणि योग्य नियोजन होतं. या सावंतवाडीचा कायापालट करण्याची ताकद फक्त आमच्या सर्व नेत्यांमध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या 3 तारीखचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीचाच असला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी कंबर कसून काम केलं पाहिजे. या ठिकाणी विशालभाई मोठा नाही, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मोठी आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. त्यामुळे भारतीय जनता पार्टी प्रथम आणि नंतर विशाल परब. त्यामुळे मी एवढंच सांगतो की आमचे नगराध्यक्ष चांगल्या मताधिक्याने निवडून येणार आणि 3 तारीखला सकाळी 11 वाजता आपण या ठिकाणी गुलाल उडवायचा आहे. आणि माझे मी 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धन्यवाद विशालभाई. यानंतर आपल्या समोर आपल्याशी संवाद साधण्यासाठी येत आहेत या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब. नमस्कार. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमच्या सगळ्यांचं प्रेरणास्थान स्वर्गीय अटलजी, श्रद्धेय अटलजी, या सगळ्यांना मानवंदना अर्पित करतो. सावंतवाडी नगरपालिकेच्या
निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी प्रचार सभेचं आयोजन केलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांचं सौभाग्य आहे की आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब या प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे उपाध्यक्ष प्रदेशाचे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष अतुलजी काळसेकर, या सगळ्यांचं मी स्वागत करतो. व्यासपीठावर सगळेच माझे सहकारी मंडळी, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सद्दाताई, त्याचप्रमाणे इतर नगरसेवक पदाचे सगळे उमेदवार आणि समोर जमलेल्या सगळ्या सावंतवाडीकरांचं मी स्वागत करतो. सगळ्यात आधी श्रद्धाताईंचं अभिनंदन केलं पाहिजे की इतक्या चांगल्या पद्धतीने गेल्या 8-10 दिवस त्यांनी संपूर्ण सावंतवाडी पिंजून काढलेली आहे आणि या सगळ्या प्रचारामध्ये त्यांना एक मोठा जनतेचा पाठिंबा, लहान मुलांपासून पूर्ण वयोवृद्धांपर्यंत आबालवृद्धांनी चांगला पाठिंबा दिला आणि त्यामुळेच आज इतक्या मोठ्या आत्मविश्वासाने त्यांनी आपल्या विकसित सावंतवाडीची कल्पना आपणा सगळ्यांसमोर मांडली. आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीने किंवा आपण सगळेजण मिळून भारतीय जनता पार्टीने ज्यांना उमेदवारी आपल्या पक्षाची दिली आहे त्या सद्दाताईंचा एक मोठा विजय या सावंतवाडीमध्ये निश्चितपणे होईल आणि त्यांच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सहयोगाने जितक्या काही विकासाच्या संकल्पना आहेत त्या सगळ्या संकल्पना सत्यात पुढच्या कालावधीमध्ये उतरतील. सद्दाताई ह्या मुंबई असेल, विदेशात असेल, या ठिकाणी त्यांचं शिक्षण झालं, त्यामुळे साहजिकच त्यांचं व्हिजन एक रुंदावलेलं आहे. अनेक गोष्टी, अनेक शहरं त्यांनी बघितलेली आहेत आणि त्या अनुषंगाने त्या शहरांमध्ये जो काही विकास झाला तर त्या पद्धतीचा विकास इथे व्हावा म्हणून एक नेतृत्व जे लागतं आणि विशेषतः त्यांचं वय बघता ही जी आपली नेक्स्ट जेन आहे किंवा ज्याला मोदीजी अमृत पिढी म्हणतात, या सगळ्यांचं नेतृत्व करणारं असं ते व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांनी देश विदेशामध्ये जो काही अभ्यास केलेला असेल किंवा विकसित शहराची जी काही संकल्पना त्यांच्या मनामध्ये असेल तर त्यांना निश्चित माहिती आहे की भारतीय जनता पार्टी एखाद्या सक्षम नेतृत्वाच्या पाठीशी राहिल्यानंतर तो विकास काही फार लांब राहत नाही. आणि हे सगळं सांगण्यासाठी आपल्याला जिल्ह्याबाहेरचं उदाहरण देण्याची पण गरज नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वेंगुर्ला नगर परिषदेची सत्ता 7 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीकडे वेंगुर्लेवासियांनी सोपवली होती आणि संपूर्ण देशभरामध्ये प्रभाव पडेल, देशभरामध्ये चांगल्या पद्धतीचं शहर म्हणून अनेक मान सन्मान त्यांना प्राप्त करण्यासारखं काम भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली, मग ते मोदीजी असतील, सन्माननीय देवेंद्रजी असतील, सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय चव्हाण साहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, तर त्यामुळे इथल्या इथेच आपल्या समोर एक चांगलं उदाहरण आहे. आणि मला वाटतं की सावंतवाडीच्या जनतेने आधीच हा सगळा विचार केलेला आहे. आपण सगळ्या या आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असं सावंतवाडी शहर घडवण्यासाठी आपण आपले नगराध्यक्ष आणि सगळे उमेदवार सज्ज आहेत. भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना एक विनम्र आवाहन करतो की आपण चांगल्या मताने भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्या, त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि भारतीय जनता पार्टीला आपल्या सेवेची संधी द्या. धन्यवाद. धन्यवाद साहेब. यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना विनंती करतोय की त्यांनी आपल्याला संबोधित करावं. ज्यांच्या भाषणाची आपल्याला आतुरतेने आपण वाट बघत आहात, नितेशजी आपल्या समोर उपस्थित होत आहेत. सन्माननीय नितेशजी साहेब. विशालकडून पूर्ण पॅकेज मिळालेलं आहे. सावंतवाडी बस करा आता, बस ओव्हर टाइम नको. सावंतवाडी नगर परिषदेच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे हक्काचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे उपाध्यक्ष सन्मान्य अतुल काळसेकरजी, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंत साहेब, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष सौ कोरगावकर मॅडम, युवा मोर्चाचे उपाध्यक्ष सन्मान्य लखमराजे भोसलेजी,
भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी सन्मान्य विशाल परब, जिल्ह्याच्या उपाध्यक्ष सौ तेरसे मॅडम, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ श्रद्धाताई भोसले, मंचावर उपस्थित असलेले या शहराचे मंडळ अध्यक्ष सुधीर आडवडेकर, मंचावर उपस्थित असलेले सावंतवाडी नगर परिषदेचे सर्व भारतीय जनता पक्षाचे आमचे सन्मान्य उमेदवार, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि सर्व तरुण मित्र, भाषण सुरू करण्या अगोदर एक सांगा, आमच्या श्रद्धाताईंची मराठी कशी वाटली? व्यवस्थित आहे की नाही? काय हो पत्रकार मित्र, बघा जरा, छापा जरा चांगलं काहीतरी. काय टिप टाप एकदम तयार झालं की नाही? ट्रेलर एवढा भारी आहे, 5 वर्षामध्ये काय पिक्चर असेल? मग एवढ्या कमी वयामध्ये, एवढ्या कमी काळात त्यांनी एवढं चांगली मराठी त्यांनी बोलतायत, समजून घेतायत, शिकतायत, म्हणजे पुढच्या 5 वर्षामध्ये कसं काम करतील ते तर मला पण थोडं थोडं येतं रे बाबा. थांब काका, जरा थांबा ना, सगळं आज काढताय की काय? पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही विचार करा, आमच्या श्रद्धाताई काय कमाल तुमच्या सावंतवाडीमध्ये करतील, याचा फक्त विचार करा. आमच्या वरिष्ठांनी आणि श्रीदेव पाटेकर देवांनी आणि श्री देव उपरकरांनी काय आशीर्वाद आम्हाला दिला, आमच्या श्रद्धाताईला दिला, आणि आमचे सर्व जे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आहेत, पूर्ण पॅनल अगर तुम्ही व्यवस्थित पाहिलं, अभ्यास केला, प्रत्येक उमेदवार ह्याला सावंतवाडीच्या पूर्ण शहराचा अतिशय योग्य आणि खोलात अभ्यास आहे. आमचे बबन साळगावकर साहेबांसारखे माजी नगराध्यक्ष पण आमच्या पॅनलमध्ये आहे. निरोडेकर साहेब असतील, अन्य पूर्ण पॅनल बघा. सावंतवाडी शहराचा विकास करायचा असेल तर ह्याच्यापेक्षा पॅनल असूच शकत नाही. हा विचार मी तुमच्या समोर आज मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. भारतीय जनता पक्ष म्हणून आज मी तुमच्या समोर जे आलोय, माझ्यानंतर आमचे प्रदेशाध्यक्ष तुमच्याशी बोलणार आहे, पण आपण सगळ्या जणांना सावंतवाडीकर म्हणून ही निवडणूक, ही सभा, हे आपण विचार करून परत घरी जाण्यासारखी आहे. शेवटी पुढची 5 वर्ष तुमचं नेतृत्व या शहराचं कोण करणार आहे, तुमच्या अडीअडचणीसाठी कोण धावून येणार आहे, या शहराला एक विकसित शहर बनवण्यासाठी 18 प्रकारचे नागरी सुविधा जे प्रत्येक मतदाराला, प्रत्येक नागरिकाला मिळालेच पाहिजे, ते देण्याची कोणामध्ये क्षमता आहे, हे सगळे समजून घेऊन 2 तारखेला तुम्हाला मतदान करायचं आहे. म्हणून ह्या प्रचार सभेला कुठली राजकीय प्रचार सभा समजू नये. शेवटी आम्ही आपली बाजू आपल्या समोर मांडणार आहे. श्रद्धाताईच का तुम्हाला तुम्ही मतदान करावं त्यांना? आमच्या बाकीच्या उमेदवारांनाच तुम्ही का मतदान करावं? हे मतदार म्हणून तुम्ही सगळ्या जणांनी विचार करावा. म्हणून हे सगळी ही मोठी सभा आम्ही एवढ्या सकाळी आयोजित केली आहे. तुम्ही मतदार म्हणून फक्त विचार करा. श्रद्धाताईंच्या भाषणामध्ये, विचारांमध्ये त्यांनी काय काय विषय फार बारकाईने मांडलेले आहेत, समजून घेण्यासारखे विषय आहेत. ही निवडणूक सावंतवाडीच्या अस्मितेची, स्वाभिमानाची आणि प्रतिष्ठेची आहे. सावंतवाडीकर म्हणून तुम्हाला मतदान करत असताना तुम्ही ज्यांना मतदान करणार आहात त्या श्रद्धाताई फक्त उमेदवार नाही आहेत. ज्या राजघराण्यातून त्या येतात त्यांचा आणि आपल्या ह्या सावंतवाडीचा अतूट नातं आहे, वेगळं नातं आहे. कदाचित अगोदरच्या पिढीचे जे लोक आमच्या समोर इथे उपस्थित आहेत ते माझ्यापेक्षा चांगलं बोलू शकतात,
की सावंतवाडीला खरी ओळख कोणी दिली असेल तर आमच्या ह्या राजघराण्याने दिलेली आहे, राजघराण्याने दिली आहे. तेव्हा कदाचित आम्ही राजकारणामध्ये पण नसू, पण सावंतवाडीच्या प्रत्येक गरजा, सावंतवाडीची प्रत्येक गरज ओळखून रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या सगळ्या बाबतीमध्ये कोणी नियोजन केलं, कोणी पहिला विचार केला, कोणी पहिला विचार केला की माझ्या ह्या सावंतवाडीमध्ये दर्जेदार शिक्षण संस्था उभी राहिली पाहिजे, हे सर्वात पहिला विचार कोणी केला असेल तर ह्या राजघराण्याने केलेला आहे. या राजघराण्याने केला. आरोग्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, प्रत्येक बाबतीमध्ये ह्या लोकांनी, या राजघराण्याने दूरदृष्टी ठेवून आमच्या ह्या शहराला पुढच्या 25-50 वर्ष अगर आम्हाला पुढे घेऊन जायचं असेल, आमच्या सामान्य जनतेच्या गरजा भागवायच्या असतील, तुम्हाला तुमच्या आमच्यासारख्या आत्ताच्या भावी पिढीला एक चांगलं राहण्यासारखं शहर द्यायचं असेल तर ही वर्षानुवर्ष पिढ्यानपिढी अगोदर झालेली प्लॅनिंग आहे, त्याच्या अगोदर झालेला विचार आहे. तेव्हा ना तुमची मतं हवी होती, ना काय अपेक्षा होत्या, ना काय राजकारण होतं, फक्त एकच विचार की राजघराणं म्हणून आम्ही आमच्या लोकांसाठी, जनतेसाठी आम्ही काय करू शकतो, त्यांच्या मूलभूत गरजा कसा भागू शकतो, अन्य शहरांच्या तुलनेत आमच्या सावंतवाडी शहराला आम्ही काय काय देऊ शकतो, हा फक्त साधा विचार त्यांनी केला. आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला अनुभवायला भेटत आहेत. त्यांनी तेव्हा केला नसत्या तर आजचा दिवस कदाचित आपल्याला दिसला पण नसता. हा विचार घेऊन खरं म्हटलं तर आपण घरी गेलो. हा नुसता भावनिक करण्याचा विषय नाही आहे बांधवांनो, पण विचार करा. जेव्हा पहिला प्रस्ताव राजघराण्यांचा आमच्या पार्टीकडे आला, आमच्या पक्षाकडे आला, आमच्या रवी चव्हाण साहेबांकडे आला, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आला, त्यांनी इच्छा व्यक्त केली की नाही आम्हाला काहीतरी परत एकदा आमच्या या सावंतवाडीसाठी करायचं आहे, आम्ही निवडणूक लढू शकतो का, विचार आहे आमचा. आता खरं म्हटलं तर एवढा मोठा विचार अगर नजरेसमोर ठेवला कोणी तर नाही बोलण्याची हिंमत कोणालाच येत नाही. कारण का ज्या लोकांनी आपल्याला अगर एवढं दिलं, त्यांनी अगर इच्छा व्यक्त केली असेल, त्यांना अगर परतफेड करण्याची संधी सावंतवाडी कर आणि सिंधुदुर्ग कर अगर आमच्या समोर असेल तर आम्ही कुठलाही विचार न करता त्यांच्या मागे उभं राहण्याचं आम्ही ठरवलं. आणि म्हणून आज त्या व्यासपीठावर नगराध्यक्ष उमेदवार म्हणून आज तुमच्या समोर उभ्या आहे. आणि मी जसं त्या दिवशी बोललो माझ्या पत्रकार परिषदेमध्ये, आम्हाला सगळ्यांकडून पण तीच अपेक्षा होती, सगळ्याच राजकीय पक्ष. कारण शेवटी आम्ही भारतीय जनता पक्ष, शिवसेना, काँग्रेस हे सगळे कार्यकर्ते आम्ही नंतर आहोत. पहिला आम्ही सावंतवाडी कर अगर म्हणून विचार केला तर कोणीच खरं म्हणलं तर मुळात फॉर्मच भरता कामा नव्हता. यांच्या विरोधात ही भावना सगळ्या मनामध्ये तयार झाली पाहिजे होती. का झाली नाही हा खरं म्हणतो संशोधनाचा विषय आहे. मी हल्ली जे काही निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने एक जे वक्तव्य लोकांचे ऐकतोय, प्रतिस्पर्धी लोकांचे ऐकतोय, मला आश्चर्य वाटतं. मला आपण एवढं माणुसकी पण विसरलो आहे का? राजकारण, निवडणुका आपल्यासाठी एवढं महत्वाचं झालं आहे का की आपल्याला ज्या लोकांनी एवढं दिलं, जे लोक आपल्याबरोबर निस्वार्थी उभं राहिले, सावंतवाडीसाठी काय काय हवं असेल, तुम्हाला ह्यासाठी प्रकल्पासाठी जागा हवी आहे, शिक्षण संस्था उभी करायची आहे, दुसरा कुठला विकासात्मक प्रकल्प उभा करायचा आहे, चला आम्ही तुम्हाला जे काय पाहिजे ते तुमच्या बरोबर उभे आहोत. तुम्ही आम्हाला काय नाही दिलं तरी चालेल, पण आम्ही सावंतवाडीच्या बरोबर उभे आहोत. हे वर्षानुवर्ष अगर हे कुटुंब इथे भावना व्यक्त करत असेल तर मग आपण तर न विचार करताच या निवडणुकीमध्ये मतदान करायला. मग नंतर जेव्हा हे जे काही वक्तव्य हल्ली इंटरव्ह्यू दिले जातात, टीका केली जाते राजघराण्यावर, मला फार धक्का देण्यासारखी गोष्ट आहे. काही लोक म्हणतात राजघराणा हा विषयच संपलेला आहे, संपलाय. हा शब्द संपला, हा शब्द राजघराण्यासाठी वापरला, संपला. वा,
तेव्हा जेव्हा तुम्हाला त्यांची मदत पाहिजे होती तेव्हा जाऊन राजघराण्याच्या समोर नमस्कार करायचा, आशीर्वाद मागायला जायचा, तेव्हा संपला हा शब्द आठवला नाही? तेव्हा त्यांना त्यांचं अस्तित्व विचारण्यासारखं वाटलं नाही? तेव्हा काय नाही ताठ भूमिका घेतली? आणि मग आता जेव्हा निवडणुकीमध्ये त्यांनी काहीतरी सांगितलंय की आम्हाला काहीतरी सावंतवाडीसाठी करायचं आहे, आम्हाला सावंतवाडीचा विकास करायचा आहे, तेव्हा लगेच राजघराणा संपला हा वक्तव्य वापरायचं? अहो, राजकारण असेल 2 तारखेपर्यंतच ही निवडणूक आहेत, पण वर्षानुवर्ष आणि पिढ्या पुढच्या 100 तरी पुढच्या पिढ्या हेच घराणं आपल्या बरोबर इथे असणार, आपल्याला आशीर्वाद देणार, हे आपण कोणच विसरता कामा नये, कोणच विसरता कामा नये. शेवटी हे आपले स्वाभिमान आहेत, आपली अस्मिता आहे. आपण अगर ही भावना अगर आपण व्यक्त केली की हे विषय संपले आहेत, तर मग आपण बाहेर काय चेहरा दाखवणार? ताईंच्या भाषेवर, ताईंच्या विविध विषयावर टीका करायची. आपल्या घरामध्ये माता भगिनी नाही, आपल्याकडे मुली नाही, या विषय बाहेर काढून तुम्ही आपले संस्कार दाखवत नाही आहेत का? यासाठीच राजकारण आपण करतो, यासाठी निवडणुका लढवतो की कोणाचा तरी अपमान करायचा, कोणाचा तरी नीचा दाखवायचा, ह्यासाठी तुम्हाला ह्या निवडणुका लढवायच्या? आम्ही या निवडणुका त्यासाठी लढवत नाही. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये चव्हाण साहेब, मला दीपक केसरकर साहेबांचा फार आश्चर्य वाटलं, फार आश्चर्य वाटलं. अधिकारवाण्याने सांगतो, मला वाटलं सर्वात पहिलं कोण पाठिंबा देतील तर ते आमचे दीपक केसरकर साहेब पाठिंबा देतील, अशी माझी तरी भावना होती. कारण का जेवढे वर्ष मी त्यांना पाहतोय, त्यांचं राजकारण पाहतोय, त्यांचा राजकीय प्रवास पाहतोय, आता बरोबर असलो किंवा अगोदर विरोधात असलो तरी आम्ही जो काय त्यांचा प्रवास पाहिलाय ते प्रत्येक बाबतीमध्ये राजघराण्याच्या आशीर्वादाशिवाय पुढे काहीच बोलत नाही. तुम्ही बोलताना दिसले का कधी? नेहमी राजघराण्याचा आशीर्वाद बोलतात ना. मग आताच काय झालं नेमकं? आताच कुठे पाणी मुरलं? उलट त्यांनी बोललं पाहिजे होतं, श्रद्धाताई ह्या माझ्या मुलीसारख्या आहेत, माझी मुलगी आज नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून तिथे उभी आहे, म्हणून माझ्या घरातल्या मुलगी सारखी अगर श्रद्धाताई तिथे उभी असेल तर मी राजकारण हे बाजूला ठेवीन. एक निवडणूक माझ्या पक्षाच्या नावाने नाही लढलो तरी मी श्रद्धाताईंबरोबर उभा राहणार, ही भावना दीपक केसरकर साहेबांनी व्यक्त करायला पाहिजे होती. ते जबाबदार आहेत, सिनियर आहेत. मी वारंवार त्यांना 2-3दा भेटलो की मला साहेब त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे केसरकर साहेब, आपण एकत्र आलो पाहिजे, बोललो पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे, आपण ह्या बाबतीमध्ये राजकारण करू नये, तुम्ही बोला त्यांच्याशी. माझ्यापेक्षा तुम्ही त्यांना चांगलं ओळखता, तुम्ही त्यांच्या जास्त जवळ आहात. आम्ही तर आता लखमराजे जीनमुळे हळूहळू आमचा संवाद वाढत चाललाय, पण तुम्ही तर वर्षानुवर्ष राजघराण्याच्या जवळ आहात ना. मग का नाही तुम्ही बोलत, का नाही पाठिंबा देत? ह्या गोष्टी फार बारकाईने आपण विचार करायला पाहिजे. राजकारण, समाजकारण हे सिंधुदुर्ग आणि सावंतवाडीच्या अस्मितेच्या आणि प्रतिष्ठेच्या पेक्षा मोठा असतात कामा नये, या भावना माझी आजच्या निमित्ताने आहे. असतात कामा नये. शेवटी आपण आपली प्रतिमा, आपण काय संदेश देतोय, ह्या गोष्टी खरं म्हटलं तर महत्वाचे. पण एक पण तुम्हाला सांगतो सगळ्यांना, किती दीपक केसरकर साहेबांनी उमेदवार उभा केला ना, त्यांचा पाठिंबा हा श्रद्धाताईंनाच आहे, हे मला चांगलं माहिती आहे, चांगलं माहिती. काय विषय नाही, आपापसात काय बोलतात, गपचूप काय बोलतात, आमची पण माणसं आहेत, आम्हालाही कळत आहे. आम्हालाही चव्हाण साहेबांनी पालकमंत्री बनवलंय, आमची पण यंत्रणा आहे. एवढा वर्ष पोलिसांच्या एवढा बरोबर काम केल्यानंतर आम्हालाही पोलीस माहिती आहे कशी यंत्रणा चालवायची असते. म्हणून हे बोललं तर चुकीचं ठरणार नाही की श्रद्धाताईंना मत म्हणजे दीपक भाईंना मत, असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. होऊन द्या टाळ्या जोरात. बस शेवटी आपल्याला हाच चुका पाठिंबा, काय विषय त्याच्यामध्ये? ये अंदर की बात है, दीपक भाई हमारे साथ है. मग नाही बोलून दे त्यांना. थोडंच आमच्या चव्हाण साहेबांनी आग्रह धरले असताना आले असते या स्टेजवर, आले असते स्टेजवर. मी बोलतो तुम्हाला, आमचे चव्हाण साहेब कोणालाही तयार करून स्टेजवर आणू शकतात. काय त्यांचा हात नाही पकडू शकत.
म्हणून या सगळ्या निवडणूक, ही निवडणूक आहे ना, ही राजकारणाची नाही हो, ही नाही राजकारण करण्याची, परतफेड करण्याची निवडणूक आहे. आपल्या पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये ह्या निवडणुकीची चर्चा होत आहे. ते सावंतवाडीचं राजघराणं ह्या निवडणुकीमध्ये उतरलंय आणि सावंतवाडीची जनता त्यांच्या बरोबर कशी उभी राहते हे फक्त एक बारकाईने राज्याचे आणि देशाचे लोक बघतायत. आपण पुढच्या पिढीला काय संदेश देतोय, कुठली माणुसकी शिकवतोय, की आपण दाखवलं पाहिजे की ज्यांनी आमच्यासाठी केलं, जे आमच्यासाठी उभे राहिले, ज्यांनी हे शहराला नाव प्रतिष्ठा मिळवून दिली, त्यांच्या बरोबर उभं राहण्याचं तुमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. हे पुढच्या पिढीला कळलं पाहिजे, शिकलं पाहिजे. यासाठी आपल्यासाठी 2 तारीख महत्वाची आहे. आणि म्हणून कोणी काय बोलत असेल ना, 7-12 20-12 विकणं, हे मोती तलाव विकणं, त्याचे काय कार्यक्रम आहेत ना 2 तारखेला बघू. आम्हाला त्या भानगडीत पडायचं नाही. कारण का काही लोकांना संस्कार आणि माणुसकी हा विषय शून्य असतो, हे आम्हाला त्या पोटनिवडणुकीनंतर कळलेलं आहे. त्या जास्त जायत नाही, तर उगाच लगेच संध्याकाळी अजून एक पत्रकार परिषद व्हायची, तयारच असतात. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. तुम्ही त्यांचे विचार ऐका, काय बोलल्या त्या, सावंतवाडीसाठी काय काय त्यांना करायचं आहे, आरोग्य, शिक्षण, ड्रेनेज परिस्थिती, पायाभूत सुविधा, सगळ्या गोष्टी श्रद्धाताई बसल्या बसल्या, आमची पूर्ण टीम बसल्या बसल्या सावंतवाडीचा विकास हा करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्ष म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय आमच्या रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण सज्ज आहोत. हा संदेश तुम्हाला आम्हाला आजच्या निमित्ताने द्यायचा आहे. तुम्ही फक्त 2 तारखेला आम्हाला आशीर्वाद द्या. मी तुम्हाला सांगतो, फक्त आशीर्वाद द्या. तुम्ही 2 तारखेला जाऊन फक्त श्रद्धाताई आणि आमच्या सगळ्या पॅनलला आशीर्वाद द्या आणि 3 तारखेपासून आमचं काम सुरू होईल. आज जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे, मुख्यमंत्री आमचे फडणवीस साहेब आहेत, सरकारमध्ये आम्ही सगळेजण आहोत. आज चव्हाण साहेब असतील, मी स्वतः पालकमंत्री म्हणून असतील, आमचे जिल्हाध्यक्ष असतील, आमचा विशाल असेल, कोणी या व्यासपीठावर उपस्थित असलेले कोणी अगर निवेदन देऊन अगर आमच्याकडे दिलं, माझ्याकडे दिलं, मुख्यमंत्री साहेबांकडे दिलं, आमच्या चव्हाण साहेबांकडे दिलं, तर कोण नाही बोलणार आहे का? कोण नाही बोलणार आहे का? मला निवेदन आलंय ना, आम्ही सत्ताधारी आहे, आमच्या भारतीय जनता पक्षाचे आहेत, चला यांचा निधी पाहिजे तेवढा निधी देऊन टाका, 5 मागितले तर 10 देऊन टाकू, अशी परिस्थिती इथे असणार तुम्हाला का? आणि तसं पण काल आपले कणकवलीमध्ये दीपक भाईंच्याच पक्षाचे नेते उद्योग मंत्री उदय सामंत साहेब आलेले तिथे, रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत, आमच्या इकडचे संपर्क मंत्री आहेत. त्यांनी काय बोललं कणकवलीमध्ये, की तुम्ही आम्हाला सगळ्यांना निवडून द्या, निधी मागण्यासाठी आम्ही पालकमंत्र्याकडे जाऊ. आता तुम्हाला शहरामध्ये बायपास वरून यायचं आहे की सरळ शहरामध्ये यायचं आहे? सरळ बायपास फिरून यायचंय का सरळ यायचंय? सरळ ना ताई, मग थेट पालकमंत्र्याला मतदान करा ना. कशाला स्टॉप करत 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 पुरा गावभर फिरतायत आणि इथे येत आहे? आता प्रतिस्पर्धी आमच्या शिवसेनेचे, ज्या पक्षाचे आमचे दीपक भाई आहेत, ज्या पक्षाचे ते पॅनल, त्यांचाच नेता अगर आपल्याला बोलत असेल की आम्हाला निधी पाहिजे असेल तर आम्ही पालकमंत्र्याकडे जाऊ, अरे पालकमंत्री डायरेक्ट पालकमंत्र्यात मतदान टाका ना. पालकमंत्र्याला मत म्हणजे भारतीय जनता पक्षाला मत, पालकमंत्र्यांना मत म्हणजे आमच्या श्रद्धाताई आणि आमच्या पूर्ण पॅनलला मध्ये. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, व्यक्ती नाही, पालकमंत्री हे पद महत्वाचं. शेवटी कारण निधीच्या चाव्यात माझ्या खिशामध्ये आहे, काढू शकत नाही कारण आचारसंहिता आहे, पण 2 तारखेनंतर पण माझ्याच खिशात असणार, मी काय खिशा काढून दुसऱ्याला देणार नाही. म्हणून तुम्ही सगळेजण निश्चिंत राहा. आमचं जेवढं पॅनल आहे, आमच्या श्रद्धाताई आहे, जेवढे आमचे लोक आहेत, त्यांना फक्त तुमच्या सावंतवाडीकर म्हणून आशीर्वाद द्या. 2 तारखेला आम्हाला फक्त संदेश द्या की रवी चव्हाण साहेब, नितेश राणेजी, तुम्ही बोलल्यानंतर
श्रद्धाताई आणि या सगळ्या लोकांना कमळ या चिन्हाच्या समोर आम्ही बटन दाबलं. आता 4 तारखेपासून तुम्ही आमच्या सावंतवाडीचा विकास करा, हा फक्त संदेश तुम्ही 2 तारखेला द्या आणि बाकीचं काम आमच्यावर सोडा, एवढंच मी आजच्या निमित्ताने सांगतो. असंख्य महत्त्वाचे प्रकल्प ज्याचा उल्लेख आमच्या श्रद्धाताईंनी केला. सावंतवाडी शहरामध्ये खूप काय करण्यासारखं आहे. ड्रेनेजची परिस्थिती आहे, आरोग्याची परिस्थिती आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला आज शब्द देतो या व्यासपीठावर, चिंता करू नका. तुमच्या उपरुग्णालयामध्ये चांगल्यातले चांगले MBBS परमनंट डॉक्टर आणून ठेवतो 3 तारखेच्या नंतर. चांगलीतली चांगली मशिनरी आणतो त्या तुमच्या उपरुग्णालयामध्ये सावंतवाडीमध्ये येऊन बघायचं स्वतः. जा की तुम्हाला गोवा बांबुलीला जायला पण गरज भासणार नाही. सावंतवाडीमध्ये राहूनच तुम्हाला चांगली आरोग्य सुविधा देण्याचा शब्द मी आज तुम्हाला या व्यासपीठाच्या निमित्ताने देतो. मल्टी स्पेशलिस्ट बद्दल काय करायचं आपण बसून ठरवू ना, एकदा सत्ता तरी द्या हातामध्ये. कारण का आम्हाला आमच्या इकडच्या स्थानिक डॉक्टरांची पण चिंता आहे, ते पण आपलेच आहेत. एक बघा कसा वकील घेतलाय, त्याच्या डॉक्टरांची पण चिंता आहे. सगळ्यांना बसून करू ना, काहीतरी मार्ग काढू त्याच्यातून. आणि शेवटी जागा देणारेच आमच्या बरोबर आहेत. आता लखमराजेंकडून जागा हवी आहे आणि आमच्या श्रद्धाताई नगराध्यक्ष आहे, यांची हिंमत आहे नाही बोलण्याची. घरी जातील ना काय हो, ऐकत नाही, मुद्दा पण बिझी झाले. सांगा तुम्ही मला. म्हणून या सगळ्या गोष्टी. ओ ताई जरा थांबा ना, ओ ताई 2 मिनिटं थांब, भाषण थांबा, बसा बसा, एवढी काय घाई लागली तुम्हाला. वरतून इशारे देऊ नका कोणी. मला कळतायत, याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती आहे. म्हणून त्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर मुद्दा म्हणून मला मांडायच्या आहेत, जेणेकरून आपण सगळ्या जणांनी विषय आपल्याला कळलं पाहिजे. मी तर शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, सावंतवाडीकरांनी प्रत्येक मतदारांनी प्रत्येक जो सावंतवाडीवर प्रेम करतो, जो आपली ओळख सांगतो की आय लव्ह सावंतवाडी, त्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली पाहिजे. जे काही आमच्या राजघराण्याच्या विरोधी बोलणारे लोक आहेत, प्रचार करणारे लोक आहेत, पत्रकार परिषद घेणारे लोक आहेत, त्या प्रत्येकाला सांगायचं की काही बोला पण राजघराण्याच्या विरोधात बोलायचं नाही, नाहीतर जनता पेटून उठेल. हे 2 तारखेला तुम्ही सगळ्या जणांनी दाखवून द्यायचं, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. परत एकदा आमच्या श्रद्धाताई आणि आमचे सगळे उमेदवार बघा, नुसतं फक्त खालती पॅनलला मतदान दिलं वरती दिलं चालणार नाही. नुसतं श्रद्धाताईंना मतदान दिलं आणि खालती मोकळं ठेवलं तेही चालणार नाही. आम्हाला सगळी टीम इथे पाहिजे. श्रद्धाताईंना अगर चांगला आपल्याला एक महत्वाचा ठराव सभागृहामध्ये घ्यायचा असेल आणि खालती अगर मेजॉरिटी नसेल तर ठराव घेऊ शकतील का? हे विरोधीवाले मुद्दामून आडवे येतील आणि तुमच्या सावंतवाडीमध्ये काही लोकांना आडवे येण्याचं फॅशनच आहे, ते लगेच ब्रेकिंग न्यूज चालते आडवे आल्यावर. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही लक्षात द्या. मतदान करत असताना आपल्याला 3दा कमळ दाबायचे. 3दा. कितींदा? 3दा. बरोबर आहे ना? नाही विशालच्या लोकांनी नाहीत. किती लोकांना? म्हणून परत एकदा आपल्या सगळ्या जणांना विनंती करतो, आपण 2 तारखेला मोठ्या संख्येने थांब ना बाबा, थांब. मोठ्या संख्येने आपण बाहेर निघा आणि आमच्या श्रद्धाताई आणि सगळ्या जणांना आशीर्वाद द्या, एवढंच सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब, आपल्या आवेशपूर्ण भाषणासाठी मनापासून शुभेच्छा. आणि यानंतर आजच्या या प्रचार सभेचा खऱ्या अर्थानं शुभारंभ गोड होतोय. प्रभाग क्रमांक 7 मधून काही महिला या भाजप पक्षात प्रवेश करतायत. साक्षी गवस, निलिमा टिळवे, साक्षी टिळवे, अश्विनी सावंत, आरती कुमार, सुचिता खानोलकर, अनिका हवालदार, कादंबरी राणे, भाग्यश्री बोलन. यानंतर खरं तर या जिल्ह्यातीलच नाही तर या संपूर्ण कोकण पट्ट्यातील कुठचंही राजकारण असू दे, रविदादा ज्या दिवशी येऊन तिथं स्थानापन्न होतात तो विजय आमचा असतो. आपल्या प्रत्येक निवडणुकीच्या विजयाचं समीकरण म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब आपल्याला संबोधित करतायत. सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करायचे आहेत आणि आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा आजच्या सावंतवाडी या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेश राणेजी, या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंतजी, आदरणीय लखमराजे भोसलेजी व या निवडणुकीला ज्या नगराध्यक्ष पदासाठी ज्यांनी उमेदवारी अर्ज हा भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे भरला आहे अशा श्रद्धाताईजी, सर्व भारतीय जनता पार्टीचे व्यासपीठावरील उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, आदरणीय सर्व या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण उमेदवार जे उभे आहेत ते सर्व उमेदवार आणि सावंतवाडी शहर म्हणून या निवडणुकीकडे जे लक्ष घालतायत असे एक युवा नेतृत्व विशाल परबजी, मोठ्या संख्येने उपस्थित सावंतवाडी शहरातील सर्व नागरिक बंधू भगिनी आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, खरं तर सावंतवाडी नगर परिषदेची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची अशी निवडणूक आहे. या निवडणुकीकडे आपण सर्वजण हे कशा दृष्टिकोनातून पाहता हे मला माहीत नाही, परंतु हे सावंतवाडी शहर जे आहे, हे सावंतवाडी शहर या ठिकाणी असणारे मतदार 18, 19, 20 हजार जे मतदार आहेत, हे मतदार हे ठरवणार आहेत की या निवडणुकीमध्ये त्यांचं मत कोणाच्या पारड्यात टाकायचं. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या संपूर्ण सावंतवाडी शहरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत जवळजवळ दोडा मार्ग पासून त्या आंबोलीच्या त्या टोकापर्यंत असणाऱ्या प्रत्येक गावातील असणारा प्रत्येक नागरिक, ज्याला फ्लोटिंग पब्लिक ज्याला म्हणतात, की रोज काही ना काहीतरी कामानिमित्त, आरोग्याच्या सेवेनिमित्त किंवा काहीतरी बाजारासाठी तरी हा सावंतवाडी शहरात येतो. त्यामुळे 2 लाख पेक्षा जास्त नागरिक हे पूर्णच्या पूर्ण सावंतवाडी आणि या शहरावरती, इथल्या असणाऱ्या परिसरावरती त्याचा असणारा नागरी सुविधांचा बोजा ज्याला म्हणतात, हा बोजा जो आहे तो या शहरावरती स्वाभाविकपणे पडत असतो. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करणं, माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी या सावंतवाडी शहराबद्दल आणि सावंतवाडी शहरातील असणाऱ्या अनेक विषयांबद्दल चर्चा केली आहे. परंतु एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की ज्या श्रद्धाताई या निवडणुकीला उभ्या आहेत, या निवडणुकीला उभ्या का आहेत
तर त्या पाठीमागचा त्यांचा असणारा उदात्त हेतू की इथल्या असणाऱ्या प्रत्येकाला मी नगराध्यक्ष झाल्यानंतर मी जे आयुष्यात शिकली, मला जे आयुष्यात शिकता आलं, बिझनेस मॅनेजमेंट या विषयामध्ये माझा असणारा अभ्यास, या सगळ्या गोष्टीचा फायदा हा सावंतवाडी मधील असणाऱ्या त्या प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक त्या बहिणीला मी 10,000पेक्षा जास्त महिलांना रोजगाराची संधी येणाऱ्या काळात प्राप्त करून देईल. विचार किती मोठा आहे. रोजगाराची संधी प्राप्त करून देणं याचा अर्थ काय, तर खऱ्या अर्थाने या सावंतवाडी शहरामधील असणार ते प्रत्येक कुटुंब, त्या कुटुंबाला आर्थिक सक्षम करण्यासाठी जो कुटुंबातील असणारी माता भगिनी आहे तिला प्रत्येकाला मी आधार देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. हा विचार किती वेगळा आहे हा आपण सर्वांनी समजला पाहिजे. त्यांनी राजघराणा म्हणून त्यांच्या असणाऱ्या पूर्वजांनी, खर तर मी सुद्धा सावंतवाडीच्या असणाऱ्या आजूबाजूच्या एका गावामधील गाव आहे तळवडा, त्या गावातील मी स्वतः, माझे मामा त्या गावचे. त्यामुळे लहानपणापासून आजपर्यंत सुट्टीच्या दिवशी जेव्हा जेव्हा कधीतरी एक आकर्षण असतं. मुंबईत जन्माला आलो, परंतु आकर्षण काय, तर आकर्षण की मोती तलावावरती संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी मला गेलं पाहिजे, हे माझ्या आईकडे मी नेहमी सांगायचो. आणि माझी आई मला त्या तळवडा गावापासून इथपर्यंत त्या 7 दिवसातून एकदा तरी या मोती तलावावरती घेऊन यायची. त्याचं कारण काय, तर एक निसर्गाच्या, कधीतरी तुम्ही पाहिलं असेल अनेक चित्रपट की जे लाखोची कमाई करतात, कोकणाचा निसर्ग हे दाखवण्याचा ज्या वेळेला प्रयत्न करतात त्यावेळेला ते वरून शूटिंग करतात, ड्रोनने शूटिंग करतात. आणि या ड्रोननी शूटिंग करून इथला असणारा तो राजवाडा, तो भव्य राजवाडा दाखवतात आणि त्याच्या आजूबाजूचा असणारा हा मोती तलाव दाखवतात आणि करोडो रुपये कमवण्याचं काम करतात. हे वैभव ते प्राप्त कोणामुळे करतात, तर त्यावेळेच्या काळामध्ये कोणीतरी असा विचार केला की या शहराला अशा पद्धतीचा एक मोती तलाव असला पाहिजे. तुम्ही आम्ही सर्वजण एखादं कोणतंही शुभ कार्य करतो, घरात लग्न असो, साखरपुडा असो, बारसा असो, किंवा कोणता तरी एक व्यवसाय करायचा असेल, तर मीच काय, आमच्या समोर असणारे विरोधक असतील सर्वजण, प्रत्येक जण पाटेकराला आठवण केल्याशिवाय कोणीही पुढे जात नाही. आणि हा पाटेकर कोणाच्या बरोबर आहे, तर तो लखमजी असतील यांच्या कुटुंबाबरोबर कित्येक वर्ष त्या ठिकाणी वास्तव्य करतोय. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी एक घर बांधलंय आंबोलीच्या खाली, छोटस घर, तिथे असणारी वस्ती. बऱ्याच वेळेला आध्यात्मिक विषयाशी माझा असणारा संबंध वेगळा आहे, पण त्या ठिकाणी असणारं दानोली आहे. या दानोलीला असणारं साटम महाराजांचा मठ आहे. वर्षानुवर्ष मी त्या ठिकाणी जातोय.
या मठामध्ये गेल्यानंतर लक्षात येतं की त्या मठामध्ये सुद्धा सेवेचं व्रत जर कोणी घेतलं असेल तर ते सुद्धा या राजघराण्याने घेतलं, हे मला आवर्जून सांगावंच वाटतं. फक्त चर्चा नाहीये, आध्यात्मिक विषयाची फक्त चर्चा नाही, तर आध्यात्मिकाची खरंच जोड जर कोणी देऊ शकत असेल तर या सगळ्यांनी देण्याचं काम केलं आहे. सोपं नाहीये, सोपं नाहीये. आज सावंतवाडी मधील असणारा प्रत्येक जण, मी बऱ्याच वेळेला या सगळ्या गोष्टीचा विचार करतो की माणूस, ज्या व्यक्ती असतात त्याचा एक स्वभाव गुण असतो, त्याला नेहमीच, पत्रकार बंधूलो, त्याला नेहमीच मागे काय कोणी केलं ते विसरायची फार सवय असते की नाही? का नाही? तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. विसरण्याची फार मोठी सवय माणसाचा गुण आहे, अडचण काहीच नाही. या संपूर्ण सिंधुदुर्ग असेल, या सगळ्या सिंधुदुर्गाला माहित असलं पाहिजे की या संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये लोड शेडिंग किती तास होतं. 6, 8 तास लोड शेडिंग. पण हे लोड शेडिंग मुक्त करण्याचं काम कोणी केलं तर ते एकमेव व्यक्ती आहे आणि त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. सोपं नाहीये. विचार केला आणि ते पूर्णत्वाकडे नेलं. या शहरामध्ये आपण सर्वजण 2 लाखापेक्षा जास्त जण हे रोज प्रातः काळापासून रात्री झोपेपर्यंत लागणारी पाणी ही व्यवस्था ही त्यावेळच्या काळामध्ये ज्यांनी कोणी विचार केला की या शहराला एक चांगल्या पद्धतीने कुठेही विजेचा वापर न करता पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, असा विचार जर कोणी केला असेल तर याच कुटुंबातील असणाऱ्या पूर्वजांनी केला, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की रोज ज्या वेळेला घरातील नळ आपण उघडू त्यावेळेला 2 तारखेला मतदान करायच्या अगोदर हे लक्षात ठेवलं पाहिजे, हे पाणी जे आहे, हे पाणी हे कुणाच्या तरी पुण्याईमुळे, ईश्वराची तर देण आहे पाऊस, परंतु ते साठवणूक करण्यासाठी ते सर्व विचार केला. कारण ही सर्व मंडळी कदाचित दूरदृष्टी ठेवून होती. एखाद्या शहराचा विकास जर करायचा असेल, त्या शहराला एका वेगळ्या दिशेने न्यायचं असेल तर त्या ठिकाणी दूरदृष्टी असणारं एक व्यक्तिमत्व असावं लागतं, की दूरदृष्टीने विचार करावा लागतो. या शहराची असणारी त्यावेळची ड्रेनेज लाईन असेल, ही त्यावेळच्या काळात करण्याचं काम त्यांनी केलं. आज लोकसंख्या वाढली आहे. लोकसंख्या वाढलेली असल्यामुळे आज आपल्याला यामध्ये अधिक मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये सुधारणा करणं अत्यंत गरजेचं आहे. सोपं काम नाहीये. आणि त्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, केंद्रामध्ये एनडीएचं सरकार आहे, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. एक विचाराचं सरकार असणं अत्यंत गरजेचं आहे. एक विचाराचं सरकार असलं, पार्लमेंट टू पंचायत ज्याला म्हणतात,
तर प्रत्येक धोरणं जी आहेत त्या धोरणाचा योग्य प्रकारे उपयोग करता येतो. एक विचाराचं सरकार असेल तर निधी, विकासात्मक निधी आणि विकासाची गंगा सुद्धा आपल्या शहरामध्ये आणणं अतिशय सोपं होतं. त्यामुळे एक विचाराचं सरकार आणण्यासाठी त्याचं उदाहरण म्हणून देण्याचा प्रयत्न करणार आहे. यापूर्वी ज्या वेळेला निवडणुका झाल्या, या निवडणुकांमध्ये आपण सर्वांनी सिंधुदुर्गमध्ये वेंगुर्ला नगर परिषद, ही वेंगुर्ला नगर परिषद त्यावेळेच्या काळामध्ये पूर्ण बहुमतासकट भारतीय जनता पार्टीची त्यावेळेला दिली. तुम्ही पाहिलं असेल की वेंगुर्ला शहर, वेंगुर्ला नगर परिषद, या वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये आपण जवळजवळ 22 ते 23 प्रकल्प, मग त्या ठिकाणची असणारी पाण्याची व्यवस्था, तिथलं असणारं धरण तलाव, तिकडचं असणारं मच्छी मार्केट, तिकडची असणारी नगर परिषद, तिकडचं असणारं नाट्यगृह, तिकडच्या असणाऱ्या बागा, तिकडच्या असणाऱ्या पर्यटनाच्या सगळ्या व्यवस्था, 22 ते 23 प्रकल्प एक विचाराचं सरकार असल्यामुळे केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी त्याही वेळेला नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होते आणि देवेंद्रजी हे मुख्यमंत्री होते. त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा त्या ठिकाणी देता आला आणि त्यामुळे काही धोरणांमध्ये जो बदल होता तोही करता आला. त्यामुळे विकास गतिमान पद्धतीने करता आला. वेंगुर्लामध्ये वेगवेगळ्या केंद्र असेल राज्याची अनेक पारितोषिकं का मिळाली, आदर्शवत असं अशी नगर परिषद त्या ठिकाणी का करता आली, तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या नेतृत्वात त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळालं आणि त्यामुळे हे सहजपणे शक्य झालं. माझी सावंतवाडीकरांना विनंती आहे की तुम्ही एक गोष्टीचा विचार करायला हवा. आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य तुम्हाला आम्हाला सर्वांना शाश्वत करायचं आहे. इथलं असणारं इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय चांगलं करायचं आहे. इथल्या असणाऱ्या विद्युत वाहिन्या या भूमिगत करायच्या असतील, इथल्या असणाऱ्या ड्रेनेज लाईन्स असेल किंवा इतर जे प्रकल्प निधी अभावी अपुरे राहिले असतील, या सर्वांना गतिमान पद्धतीने पुढे न्यायचं असेल तर नरेंद्र मोदींचा आशीर्वाद, देवेंद्रजींच्या असणारी दूरदृष्टी या सावंतवाडी शहरावरती असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून इथे असणारा प्रत्येक नगरसेवक जो उच्च शिक्षित आहे, प्रत्येक जण ज्याला सावंतवाडीच्या बाबतीमध्ये काळजी आहे, असा प्रत्येक जण या ठिकाणी निवडणुकीला उभा आहे. प्रत्येक नगरसेवकाला आपल्याला सर्वांना तीन उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये आपल्याला मतदान करायचं आहे. 2 तारखेला कमळासमोर बटन दाबलं तर आपलं मतदान जे आहे, कमळ दाबलं याचा अर्थ नरेंद्र मोदींना मतदान आहे. कमळ दाबणं याचा अर्थ आपण सर्वांनी लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस यांना मतदान करणं आहे. कमळ दाबणं याचा अर्थ आपण विकासाला मतदान करणार आहात हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. आणि कमळ दाबणं याचा अर्थ आपण आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य हे उज्ज्वल करण्यासाठी करता आहात हे लक्षात घेणं
हे अत्यंत गरजेचं आहे. श्रद्धाताईंना मतदान, सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मतदान हे का गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात घ्या, एका ठिकाणी धुळ्यामध्ये सुद्धा अशाच आमचे मित्र जयकुमारजी रावल यांच्या आई या त्या ठिकाणी 73 वर्षानंतर असा विचार केला की त्या निवडणुकीला उभ्या राहतील. राणी साहेब आहेत त्या सुद्धा 26च्या 26 त्या भागातील लोकांनी 26 उमेदवार हे बिनविरोध केले आणि नगराध्यक्षाच्या त्यांना सुद्धा बिनविरोध केलं. का केलं तर तो विश्वास, त्यांनी केलेलं काम, या घराण्याने केलेले पूर्णच्या पूर्ण विषय हे तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. मी आपणा सर्वांना विनंती करणार आहे की हे शहर आणि या शहरामध्ये माझी श्रद्धाताईंना विनंती आहे, श्रद्धाताई तुमच्या रूपाने देवेंद्रजींना मी नक्की सांगणार आहे. खरं तर या सभांना देवेंद्रजी स्वतःच येणार होते. सिंधुदुर्गामधील असणारा प्रत्येक या सभांना त्यांनी यायचं होतं, परंतु प्रत्येक ठिकाणी जाणं योग्य नाही आणि वेळही पुरत नव्हता. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं या सिंधुदुर्गामधील असणारी प्रत्येक नगर परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या. मी या संपूर्ण सिंधुदुर्गाला दत्तक घेतल्याशिवाय राहणार. श्रद्धाताई तुम्ही डायरेक्ट सांगा की हे सरकार, या सरकारने, केंद्रातल्या सरकारने आणि राज्यातल्या सरकारने या नगरपालिका दत्तक घेतलेल्या आहेत. त्यामुळे या दत्तक घेतलेल्या या सगळ्या नगरपालिका पूर्ण विश्वासाने भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या. मी तुम्हाला खात्रीने सांगतो देवेंद्रजी एक द्रष्टा नेतृत्व आहे. वेगवेगळ्या पद्धतीने देशाला आणि महाराष्ट्राला गतिमान करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्राला एक वेगळ्या दिशेने नेण्याचं ठरवलं आहे. सिंधुदुर्ग सुद्धा आदरणीय दादा असतील, आपले दादा नेहमी असं सांगण्याचा प्रयत्न करतात, ज्या जीडीपी बद्दल सांगत असतात. खरं तर जीडीपी बद्दल खऱ्या अर्थाने जर कोणी विचार केला असेल त्या जीडीपी वाढवण्याच्या संदर्भातला, तर त्याचा विचार श्रद्धाताई तुम्ही केलाय. तुम्ही रोजगाराची निर्मिती करण्याचा जो विचार करताय हा विचार खरं तर नारायण राणे साहेबांचा आहे, दादांचा आहे. त्यांनी पर्यटनाच्या माध्यमातून या जिल्ह्याला पुढे आणण्याचा प्रयत्न केलाय. त्यामध्ये तुमचं एक पाऊल पुढे आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी तुमच्या असणाऱ्या सगळ्या अभ्यासाचा असेल, शिक्षणाचा असेल, योग्य प्रकारे वापर करून या शहराला एक वेगळं असं स्वरूप निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. माझी आपणा सर्वांना विनम्र विनंती आहे की येणाऱ्या 2 तारखेला आपण सर्व इथल्या असणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी एक गोष्ट लक्षात घ्या, चिंता इथल्या आरोग्याची पालकमंत्री म्हणून मलाही असं वाटायचं की या शहरामध्ये आपल्याला कुठेही डॉक्टर्स अवेलेबल ज्या वेळेला करता येत नाहीत, 46-48 पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी असणाऱ्या जेवढे पीएससी सेंटर्स होते, मी पालकमंत्री या शहरात घेतला नाही, अपघातानेच होतो. परंतु लक्षात ज्या वेळेला आलं त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आली की या सर्व ठिकाणी 20 ते 22 ठिकाणी पीएससी मध्ये टेलिमेडिसिन सुरू केलं. आज मुंबईमधले असणारे डॉक्टर्स हे त्या ठिकाणी सल्ला देत आहेत, जनरिक मेडिसिन त्या ठिकाणी मोफत दिलं जात आहे. या सिंधुदुर्गामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आरोग्याची सेवा करण्याचं काम तेव्हापासून आजपर्यंत होत आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आरोग्याचे फक्त
आश्वासनं न देता शाश्वत असं काहीतरी आपल्याला दिलं पाहिजे, हा विचार श्रद्धाताई आणि त्यांच्या बरोबर असणारी टीम करतायत. देवेंद्रजी त्यांच्या पाठीशी राहणार आहेत. त्यामुळे विश्वास ठेवा. 2 तारखेला होणारं मतदान हे विकासाला असलं पाहिजे. 2 तारखेला होणारं मतदान हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना असलं पाहिजे. 2 तारखेचं होणारं मतदान आदरणीय देवेंद्रजींना असलं पाहिजे. 2 तारखेला होणारं मतदान आदरणीय राणे साहेबांना असलं पाहिजे. आणि 2 तारखेचं होणारं मतदान आदरणीय नितेश राणे यांना असलं पाहिजे. 2 तारखेचं मतदान आदरणीय श्रद्धाताई आणि त्यांच्या बरोबर उभ्या असणाऱ्या सर्व नगरसेवकांना म्हणजेच कमळाला असलं पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी काम करूया एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. यानंतर एक प्रवेश आपण घेतोय. प्रभाग क्रमांक 7च्या सगळ्या महिला रणरागिणी इथं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. साक्षी गवस, प्रभाग क्रमांक 7. साक्षी गवस, निलिमा टिळवे, साक्षी टिळवे, अश्विनी सावंत, आरती कुमार, सुचिता खानोलकर, अनिका हवालदार, कादंबरी राणे, भाग्यश्री भराडी, सुष्मिता पेडणेकर, जान्हवी सावंत, प्रिया पालेकर, सविता सहानी आणि प्रकाशनी ठाकूर या सर्व प्रभाग क्रमांक 7च्या रणरागिणी आज भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये सहभागी होत आहेत. आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि त्यांच्याबरोबर सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय. भारतीय जनता पार्टीचा झेंडा भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये सहभागी होणाऱ्या प्रभाग क्रमांक 7 मधल्या या सर्व रणरागिणी ज्यांचं आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आणि त्याचबरोबर आदरणीय इथं प्रवेश प्रक्रिया प्रवेश सोहळा पार पडतोय. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय नितेशजी राणे साहेब, आदरणीय प्रभाकर सावंत, अतुलजी काळसेकर, विशाल परब, वेदिकाताई परब, मनोज नाईक, लखमराजे भोसले या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथं जोरदार टाट दीपेश शिंदेसाठी सुद्धा झाला पाहिजेत. सुंदर वेशभूषा करून दीपेश आजच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित आहे. त्याचं सुद्धा कौतुक मनापासून अभिनंदन. विजय असो. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की वंदे. इथं आजच्या या सभेसाठी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब विशेष उपस्थिती या प्रचार सभेसाठी त्यांनी दर्शवली. त्याबद्दल सुद्धा भारतीय जनता पार्टी सावंतवाडीच्या वतीने मी त्यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. सोबतच सन्माननीय आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, त्यांच्यासोबत अतुलजी काळसेकर, सन्मान्य श्वेता कोरगावकर, सन्मान्य विशालजी परब साहेब, सन्माननीय वेदिकाताई परब, सन्मान्य श्रद्धाराजे भोसले, सन्मान्य महेशजी सारंग, सन्मान्य मनोज नाईक, सन्मान्य हितेन नाईक, युवा मोर्चा शहर अध्यक्ष, सन्मान्य संदीप गावडे, सन्मान्य लखमराजे भोसले, सन्मान्य गौरव जाधव, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या सर्वच जे उमेदवार आता या निवडणुकीमध्ये उभे राहिलेत त्या सर्वांचे, तसंच या जिल्ह्यातून अनेक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य तथा तालुका पदाधिकारी उपस्थित आहेत. त्यांचंही सावंतवाडी तालुका भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं मी मनापासून ऋण व्यक्त करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे सर्वच पत्रकार बंधू इथं या कार्यक्रमाचं लाईव्ह फुटेज घेण्यासाठी, हा कार्यक्रम प्रसारित करण्यासाठी मनापासून इथं सर्वांची उपस्थिती अतिशय लक्षवेधक आहे. आपणास सर्वांचे मनापासून ऋण व्यक्त करतो. शेखरजी मनापासून धन्यवाद. सर्वच इथं कोणाची तरी पॉवर बँक राहिलेली होती, कृपया करून ओळख पटून घेऊन जायची आहे.
सर्वच मान्यवरांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. अभूतपूर्व अशी ही सभा, अभूतपूर्व अशी ही प्रचार सभा आणि शहर विकासाचा महासंकल्प घेऊन रणांगणात उतरलेले आपले 21